आणि योग्य ठिकाणी स्थानापन्न व्हावं आणि कोकणचे पंढरपूर असं समजल्या जाणाऱ्या श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी या मंदिराच्या एकूणच भव्य दिव्यतेवर आणि त्या मंदिराच्या रचनेवर प्रकाश टाकणारं असं एक सुंदर पुस्तक श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, ज्या मंदिराला 300 वर्ष पूर्ण होत आहेत. या मंदिराचं त्रिशताब्दी वर्ष सुरू आहे आणि परमपूज्य भाऊ मसूरकर यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने सांगता सोहळा, त्या सांगता सोहळ्याचं औचित्य साधून आज आपण पुस्तक प्रकाशन सोहळा आणि त्यानंतर होणारी स्वरमैफिल ऐकण्यासाठी इथं आलेला आहात. उपस्थित सर्वांचं परमपूज्य भाऊ मसूरकर जन्मशताब्दी समिती यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत आहे. या पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध भागातील आपण सगळे विठ्ठल भक्त इथे एकत्र आलेला आहात. त्याचप्रमाणे सिंधुदुर्गाच्या बाहेरही काही पुणा, मुंबई या ठिकाणून काही मान्यवर आलेले आहेत. या सर्वांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये काही मान्यवर इथे आल्यानंतर या सुंदर अशा कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. या प्रकारची पत्रिका आहे बघा. या पहिल्यांदा दाखवू सोमन यांचा विनीत मान.
विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी पुस्तक प्रकाशन सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्ताने अनेक मान्यवर इथं आलेले आहेत. त्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी एकत्रित विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी तिथे गर्भगृहामध्ये जायचं आहे. त्यामध्ये श्री दाकरू सोमन साहेब, श्री दाकरू सोमन साहेब, त्यानंतर ॲडव्होकेट श्री दिलीपजी नार्वेकर, त्यानंतर श्री प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ साहेब, त्यानंतर प्रकाशक संजय वेंगुर्लेकर, त्यानंतर श्री लक्ष्मण ठाकूर, ज्येष्ठ पत्रकार श्री प्रमोद तेंडुलकर, उपस्थित असल्यास श्री प्रथमेश लघाटे आणि सौ मुग्धा लघाटे, सौ सुनीता दीक्षित, या सर्व मान्यवरांनी विठ्ठल रखुमाईचे आशीर्वाद घेण्यासाठी गर्भगृहामध्ये जायचं आहे. आज सावंतवाडी शहरामध्ये 1 मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आणि कामगार दिनाच्या निमित्ताने एक अतिशय औचित्यपूर्ण असा सोहळा इथे संपन्न होतो आहे. आपणा सर्वांना सस्नेह निमंत्रण आहे. सर्वांनी स्थानापन्न व्हावं. सर्वांचं स्वागत आहे. आणि आपलं स्वागत करण्यासाठी परमपूज्य भाऊ मसूरकर जन्मशताब्दी समिती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. अतिशय संस्मरणीय आणि देखणा असा हा कार्यक्रम आता थोड्याच वेळात या ठिकाणी त्याची सुरुवात होते. आणि आपणा सर्वांच्या साक्षीने आपलं आराध्य दैवत श्री विठ्ठल रखुमाई यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपल्या सर्वांची उपस्थिती खरंच सुखावणारी आहे. परमपूज्य भाऊ मसूरकर जन्मशताब्दी समितीच्या वतीने आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अगदी काही क्षणात अजून ज्यांची आपण वाट बघतो आहोत ते मान्यवर इथे येत आहेत. त्यांचे तसे फोन आलेले आहेत आणि उर्वरित मान्यवर हे विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊन या ठिकाणी येतील.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे जेव सर्व कार्येषु सर्वदा. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. परमपूज्य भाऊ मसूरकर जन्मशताब्दी सोहळ्याच्या निमित्ताने आज श्री विठ्ठल रुक्माई सावंतवाडी यावर आधारित अत्यंत माहितीपूर्ण सचित्र अशा एका पुस्तकाचं प्रकाशन आज इथे होतं आहे. उपस्थित आपण सर्व रसिक आणि मान्यवरांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. एकदा जरा जोरदार टाळ्या आपण वाजवूया आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया. या ठिकाणी मान्यवरांचं आगमन झालं आहे, त्यांना मी इथे येण्याची विनंती करतो आणि श्री लक्ष्मण ठाकूर साहेबांना विनंती करतो की त्यांनी सन्मानपूर्वक मान्यवरांना घेऊन यावं. श्री दाकरू सोमण साहेब, त्यानंतर ॲडव्होकेट श्री दिलीपजी नार्वेकर, त्यानंतर प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ साहेब, प्रकाशक श्री संजय वेंगुर्लेकर, त्यानंतर स्वतः श्री लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर, त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार श्री प्रमोद तेंडुलकर, त्यानंतर सुनीता दीक्षित. प्रथमेश लगाटे जेव्हा येतील तेव्हा आपण त्यांना इथे व्यासपीठावर घेणार आहोत. मुग्धा लगाटेसुद्धा येणार आहेत. मान्यवरांचं आगमन झालेलं आहे आणि ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर साहेब, डायरेक्ट स्टेजवर जा. उर्वरित मान्यवर थोड्याच वेळात या ठिकाणी या मान्यवरांच्या मांदियाळीत समाविष्ट होतील. मी सर्व मान्यवरांचं आपणा सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि गेली 25 वर्षे या विठ्ठल मंदिर आणि भाऊ मसूरकरांच्या विचाराशी सदैव कार्यतत्पर असणारे श्री लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर यांना विनंती करतो की त्यांनी गुलाब पुष्प देऊन या सर्व मान्यवरांचं स्वागत करावं. सुरुवातीला श्री दाकरू सोमण साहेब, जरा जोरदार टाळ्या आपण वाजवूया. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ आणि पंचांगकर्ते म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्यानंतर ॲडव्होकेट श्री दिलीपजी नार्वेकर, मंदिर विठ्ठल रुक्माई मंदिर देवस्थानचे अध्यक्ष आणि सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष. त्यानंतर प्राध्यापक डॉक्टर प्रदीपजी ढवळ. या विठ्ठल रुक्माई देवस्थान पुस्तक तयार करण्यासाठी अथक मेहनत घेणारे आणि प्रकाशक श्री संजय वेंगुर्लेकर. त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार श्री प्रमोदजी तेंडुलकर. आणि या पुस्तक प्रकाशनामध्ये, या पुस्तक निर्मितीमध्ये ज्यांचा वाटा आहे अशा सुनीता दीक्षित. मी प्रकाशक श्री संजय वेंगुर्लेकर यांना विनंती करतो की आपण लक्ष्मण साहेबांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं. श्री लक्ष्मण ठाकूर यांचंही स्वागत या ठिकाणी होतं आहे. हा पुस्तक प्रकाशन सोहळा एक औचित्य आहे. सर्व भक्तगणांना प्रेरणा देणारं, विठ्ठलाचा आशीर्वाद देणारं असं हे मुळात ठिकाण आहे. आणि जाता येता जेव्हा आपण कुठेही सावंतवाडीत कोणत्याही कामाला जरी आलो आणि नुसतं लांबून जरी आपण बघितलं तरी हा उंचच्या उंच प्रासादिक असा देखणा कळस आपल्याला दिसतो आणि विठ्ठल रुक्माई आपल्यासोबत आहेत असे आशीर्वाद घेऊन आपण आपल्या कामाला जातो. तर या निमित्ताने या मंदिराचा त्रिशताब्दी महोत्सव म्हणजे 300 वर्षे या मंदिराला झालेली आहेत. इतकं हे प्राचीन मंदिर आहे आणि परमपूज्य भाऊ मसूरकर
यांच्या जन्मशताब्दी सोहळ्याचा सांगता सोहळा याचंही औचित्य आज साधलं गेलेलं आहे. आणि या निमित्ताने हे पुस्तक, त्या पुस्तकाची पार्श्वभूमी, त्याचा निर्मितीचा उद्देश आणि या सगळ्याच्या बाबतीमध्ये आणि विठ्ठल मंदिराशी गेले 25 वर्ष निकटवर्तीय असणारे भाऊ मसुरकरांचे विचार स्वतः अंगामध्ये बाणवलेले असे आपल्या सर्वांचे लाडके आणि सावंतवाडीचे आपले सुपुत्र श्री लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. नमस्कार, सुस्वागतम. आज आपण सर्वजण परमपूज्य भाऊ मसुरकर यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्त एकत्र जमलो आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय दाखलू सोमण सर, ज्येष्ठ खगोलतज्ञ, पंचांगकर्ते, आदरणीय डॉक्टर प्रदीप ढवळ सर, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ, आदरणीय ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, अध्यक्ष विठ्ठल रखुमाई उपसमिती सावंतवाडी, आदरणीय संजय वेंगुर्लेकर, प्रकाशक संजना पब्लिकेशन, आदरणीय श्री प्रमोद तेंडोलकर, ज्येष्ठ पत्रकार, आदरणीय सौ सुनीता दीक्षित, उपस्थित मित्र हो, तसेच माझे कोल्हापूर मुंबईहून आलेले मित्रमंडळी. आज एक विलक्षण योगायोग आहे. आपल्या परमपूज्य भाऊ मसुरकरांचा जन्मशताब्दी सोहळा आहे. तसंच या विठ्ठल मंदिराला 300 वर्ष पूर्ण झाली आहे. आज 1 मे महाराष्ट्र दिन आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग स्थापनेचा सुद्धा आजचा दिवस आहे, 1 मे, आणि भाषा मराठी ह्याचा विषय आहे. परमपूज्य भाऊ मसुरकर नेहमी म्हणायचे की हे सावंतवाडीचं विठ्ठल मंदिर आहे, हे पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला सहयोगी मंदिर होणार आहे. त्यामुळे आम्ही गेली 20 वर्षे या मंदिरातील काही मंडळी वाखरी ते पंढरपूर, पंढरपूर ते वाखरी असा वारी साहेब पंढरपूरची आषाढी वारी करतोय. मित्र, सावंतवाडीचं विठ्ठल मंदिर आणि पंढरपूरचं विठ्ठल मंदिर ह्याच्यामध्ये एक साम्य म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या पायरीकडे चंद्रभागा वाहत आहे, तर सावंतवाडीच्या विठ्ठल मंदिराच्या पायरीपर्यंत हा मोती तलाव होता. ह्याची नोंद आपल्याला इतिहासामध्ये सापडते. 300 वर्षापूर्वी हा तलाव हा विठ्ठल मंदिराच्या पायरीपर्यंत होता. त्यामुळे त्यावेळी दुष्काळ पडला आणि मजुरांना काही काम नव्हतं, दुष्काळ होता. त्यामुळे त्यावेळेच्या संस्थाकांनी निर्णय घेतला आणि हे 400 फूट आपला तलाव हा पुढे नेला भराव टाकून. त्यामुळे आता आपल्याला हा तलाव आहे तो पुढे दिसतोय आणि ह्याची नोंद आपल्याला इतिहासामध्ये आपल्या राजवाड्याचा आम्ही जो काही ग्रंथ पाहिले त्याच्यामध्ये आहे. दुसरे एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्या संस्थांचे पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. आपणास माहिती असेल की आषाढी वारीच्या वेळेला पुण्यामध्ये संत तुकाराम महाराज तसंच संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या एकत्र पुण्यामध्ये येतात. त्यावेळेला मुद्दाम म्हणून आपले बापूसाहेब महाराज पुण्याला जात स्वागतासाठी. आणि त्यामुळे आपली जी परंपरा आहे या मंदिराची ती फार प्राचीन परंपरा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट एक सांगायची म्हणजे आपल्या मंदिरामध्ये एक छोट्या विठ्ठल रखुमाई मूर्ती आहेत, त्या साक्षात पांडुरंगाने संत पाडगावकर महाराजांना दिल्या आहेत. त्याची नोंदसुद्धा आपल्याला सापडते. आपण पाहिलं असेल आपल्या मंदिराच्या उजव्या बाजूला पाडगावकरांची समाधी आहे. तर आपण सावंतवाडीकर खरंच नशीबवान आहोत. आणि हे सावंतवाडीचं विठ्ठल मंदिर आहे
हे खरोखर पंढरी आहे. आणि हे भावना समजल्यामुळे भाऊनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला, ह्याचं रूप बदललं. भाऊंचे आणि माझे संबंध 6 जून 2000 पासून होते. परमपूज्य भाऊ मसूरकर यांच्याबद्दल आपल्या सनातन संस्थेचे जयंत बाळाजी आठवले सर यांनी पुस्तक लिहिलं संख्याशास्त्र म्हणून. आणि त्या संख्याशास्त्रामध्ये आपण पाहिलं तर आपलं आडनाव आणि नाव यांची बेरीज 9 येत होती. त्यामुळे मी भाऊंना भेटून ह्याचा अभ्यास केला. त्यानंतर त्यांनी बरीच माहिती दिली. त्याच्यामध्ये आपले 4 देह, कारणदेह, महाकारणदेह, स्थूलदेह, सूक्ष्मदेह, 5 कोश ह्याची बरीच माहिती भाऊंनी मला दिली. परंतु ते म्हणाले की ह्याचा उपयोग फक्त नामस्मरणासाठी करा. आणि त्याप्रमाणे त्यांनी 2000 ते 2002 1,08,00,000, परत 2000 ते 2004 त्यांनी माझ्याकडून नामस्मरण करून घेतलं. त्यानंतर परमपूज्य भाऊ मसूरकर यांनी आपला 10 सप्टेंबर 2005 देह सोडला. त्यानंतर आम्ही लोकांनी, आमच्या मित्रमंडळी आणि अनुयायांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार तसंच इथे जी त्रिकाल साधना चालू आहे ती चालू ठेवली. याच्यामध्ये एक ॲडिशनल म्हणजे भाऊ नसताना भाऊंची एक इच्छा होती ब्रह्मदेवाचं मंदिर करावं. तर ब्रह्मदेवाचं मंदिर अपूर्ण होतं, ते आम्ही 2011 ब्रह्मदेवाचं मंदिर आपण तयार केलं. मित्रो, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे या मंदिरामध्ये ज्यावेळी भाऊनी चालू करू का काय ते काय करू मी चालू करू का? ह्या पुस्तकाची सुरुवात 2002 झाली. सुरुवातीला इथे बरेचसे पर्यटक आहेत. त्यानंतर बाहेरच्या देशाचे सुद्धा पर्यटक इथे येत. त्यावेळी सौभाग्यवती सुनीता दीक्षित या त्यांना मार्गदर्शन करीत. त्यानंतर भाऊंनी सांगितलं की हे तुम्ही मार्गदर्शन करता ते लिखित स्वरूपात करा. मग त्यांनी या वेगवेगळ्या मूर्त्यांची किंवा माहिती सुरू केली. 2005 नंतर ते 2025 आम्ही त्याच्यामध्ये काही मोठा काही बदल झाला नाही आणि पुस्तक काही पूर्ण झालं नाही. मध्यंतरी प्राध्यापक ढवळ सर यांनी कोकण मराठी साहित्य संमेलनासाठी आम्हाला 100 लोकांना मॉरिशसला घेऊन गेले. तिथे बऱ्याच साहित्यिकांचा सहवास लाभला. त्यामध्ये ढवळ सरांनी सुद्धा बरंच साहित्य लिहिलं, त्यांचंही मी पाहिलं. मध्यंतरी ढवळ सरनी एकनाथ शिंदे साहेबांवर योद्धा म्हणून पुस्तक लिहिलं. त्याचं गडकरी ग्रंथालयामध्ये राज्यपाल, मुख्यमंत्री तेव्हासुद्धा त्यांनी मला स्टेजची जबाबदारी दिली होती. त्याचंच अनुकरण मी आज छोट्या प्रमाणात इथे विठ्ठल मंदिरात करत आहे. त्यानंतर बरेच त्या लोकांकडून ह्या वेगवेगळ्या कवी ढवळ सर यांच्याकडून एक वेगळी प्रेरणा मिळाली. त्यानंतर आपले आनंदराज महाराजांचे पंटू सचिन वालोलकर यांचे मित्र श्री संजय वेंगुर्लेकर यांची भेट झाली. त्यांनी सावंतवाडीच्या विठ्ठल मंदिरामध्ये स्वामी समर्थांच्या चित्रांचं प्रदर्शन भरवलं आणि त्यावेळेला त्यांना या मंदिरामध्ये एक विलक्षण आकर्षण जाणवलं, वेगवेगळ्या अनुभूती आल्या. त्यामुळे मी ठाण्यात राहतो, ते ठाण्यालाच राहतात. ते म्हणाले, म्हटलं आमचं एक अपूर्ण पुस्तक आहे. तर ते म्हणाले आपण पूर्ण करूया. ते स्वामींचे भक्त आहेत, त्यांनी बरेच स्वामींचे लेख लिहिले आहेत, पुस्तकं लिहिली आहेत. त्यानंतर गणपतीचं सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी भ्रमण केलं आणि माहिती घेतली आहे. त्यानंतर आम्ही वेगवेगळी माहिती घेतली. या दीक्षित बहिणी पुण्याला असतात, त्यांना जाऊन भेटलो. भाऊंचे काय विचार होते ते पाहिले. त्यानंतर वेगवेगळ्या ग्रंथातून माहिती घेतली. आपल्या
इथे बुवा सर आले नाहीत, आपले प्राध्यापक बुवा सर आपल्या कॉलेजचे, त्यांनीसुद्धा आम्हाला बरीच माहिती दिली आणि या सगळ्यातून आम्ही हा ग्रंथ तयार केला. या मंदिराचं एक आडी वैशिष्ट्य तुम्हाला मला सांगावंसं वाटतं. आपण पाहाल की इथे उजव्या बाजूला सगळे पुरुष संत आहेत, डाव्या बाजूला स्त्री संत आहेत आणि तुम्ही रामाचं मंदिर बघा, कृष्णाचं मंदिर बघा, हनुमानाचं मंदिर बघा, सगळी मंदिरे आहेत, पण त्या मंदिरामध्ये त्यांच्या भक्तांची किंवा मूर्त्या दिसत नाहीत. पण सावंतवाडीच्या या आपल्या मंदिरामध्ये भक्तांना फार महत्त्व दिलं आहे आणि ते भक्तांची सुद्धा पूजा केली जाते. तर मित्र, खरंच सावंतवाडीकर भाग्यवंत आहे. त्याच्यामध्ये आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पुस्तक चाळलं तर आपल्याला लक्षात येईल, याच्यामध्ये साक्षात भगवान विष्णूंनी या मंदिराची कशी रचना करावी याबद्दल सांगितलेलं आहे. त्याचा लेख आपले रिटायर IAS ऑफिसर अविनाश सुभेदार साहेब यांनी त्याचा रेफरन्स दिलेला आहे. तर आपण खरंच सावंतवाडीकर भाग्यवंत आहोत. त्याचाच गोषवारा या आम्ही पुस्तकामध्ये दिला आहे. तर आपण हे पुस्तक संग्रही ठेवावं एवढीच आपणास विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. धन्यवाद लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर. आमच्या माननीय आमदार दीपकभाई आलेले आहेत, त्यांचं स्वागत करूया आणि आपण दीपप्रज्वलन करून घेणार आहोत. या पुस्तकामध्ये अतिशय छान छान अशी काही कवनंसुद्धा आहेत आणि हे पुस्तक जेव्हा प्रकाशित होईल, आज त्याचा अर्थातच प्रकाशन सोहळा होईल आणि त्यानंतर आपण ते पुस्तक मूळ त्याची किंमत 150 रुपये आहे, परंतु 100 रुपयामध्ये आज तुम्हाला ते सगळ्यांना मिळणार आहे आणि अतिशय वाचनीय आणि या विठ्ठल मंदिराची माहिती देणारं अशा प्रकारचं हे पुस्तक आहे. दीपकभाई येईपर्यंत मी एक त्यातलं काव्य वाचून दाखवतो. माझ्या विठ्ठलाची कीर्ती वर्णू किती, माझ्या विठ्ठलाची कीर्ती वर्णू किती, काया वाचा मने कमी पडती. गावोगावीचे देशोदेशीचे लोक दर्शना येती, मनोकामना पूर्णतेच्या प्रचिती घेती. सावंतवाडीकर रोज येता जाता नमस्कार करती, जीवन मार्ग सुखकर झाल्याचा आनंद भोगते. ऐसा रखुमाई वर मला आवडतो किती, ऐसा रखुमाई वर मला आवडतो किती, सांगावा काया वाचा मन कमी पडते. सांगाया काया वाचा मन कमी पडते. इतकी उत्तम आणि उत्कृष्ट अशी प्रासादिक याची या मंदिराची महती आहे. मग अशी उल्लेख केल्याप्रमाणे आपण कुठल्याही कामाला जरी बाजारपेठेमध्ये आलो किंवा या बाजूला आलो तर निश्चितपणे आपले 2 हात जोडले जातात आणि रामकृष्ण हरी असं म्हणत आपण विठ्ठल रखुमाई देवतांचे आशीर्वाद घेतो आणि ते घेतल्यानंतर आपल्या मनाला अतिशय बरं वाटतं आणि आपण जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी असं म्हणतो. दरम्यान विद्यमान आमदार आणि माजी शिक्षण मंत्री, त्याचप्रमाणे मराठी भाषा संवर्धन मंत्री, आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते आदरणीय दीपकभाई केसरकर इथे येत आहेत. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. त्यांना इथे व्यासपीठावर स्थानापन्न होण्याची विनंती करतो. आपल्या भागातील थोर सत्पुरुष परमपूज्य भाऊ मसूरकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जातो आहे. त्यांचे आशीर्वाद घेतले जात आहेत. आज परमपूज्य भाऊंचाच जन्मशताब्दी सोहळा आणि त्या सांगतेच्या निमित्ताने हा कार्यक्रम आहे. विठ्ठल भक्तीचं महत्त्व, त्याचा प्रचार प्रसार, त्याचप्रमाणे विठ्ठल मंदिरातील दैनंदिन कार्यक्रम या सर्वच कार्यक्रमामध्ये स्वतः भाग घेऊन मार्गदर्शन करणारे परमपूज्य भाऊ मसूरकर महाराज आणि त्यांचे आशीर्वाद या ठिकाणी घेतले जात आहे.
दीपक भाईंना स्थानापन्न होण्याची विनंती आहे आणि लक्ष्मण ठाकूरना विनंती आहे की गुलाब पुष्प देऊन आपण दीपक भाईंचं स्वागत करावं. हो हो. या मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन करावं आणि दीपदेवतेचे आशीर्वाद या ठिकाणी घ्यावेत. श्री दाकरू सोमण साहेब, आमचे लाडके मंत्री दीपकभाई केसरकर. जरा फॅन बंद कर, फॅन. त्यानंतर ॲडव्होकेट श्री दिलीपजी नार्वेकर साहेब, मंदिर समिती अध्यक्ष. प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ. प्रकाशक संजय वेंगुर्लेकर. श्री लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर. ज्येष्ठ पत्रकार श्री प्रमोद तेंडुलकर. सो सुनीता दीक्षित मॅडम. आपणा सर्वांच्या वतीने मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करावं. दीपदेवता ही चैतन्याची देवता आहे, मांगल्याची देवता आहे. तिला प्रसन्न करून घेतल्यानंतर आपण आरंभलेलं कार्य हे पूर्णत्वाकडे जातं. वरदायी अशा दीपज्योती देवतेला आमचा नमस्कार असो. शुभ आणि कल्याण करणारा, चतुर्बुद्धीचा नाश करणारा, त्याप्रमाणे मंगल आणि कल्याण हो असा आशीर्वाद देणारी ही दीपदेवता तुमच्या आमच्या हृदयामध्ये सदैव तेवत राहो. आणि विठ्ठल रखुमाई, त्याप्रमाणे श्री देव पाटेकर, त्याप्रमाणे सर्व देवता नेहमीच आपल्यावर प्रसन्न राहोत. आणि त्यानिमित्ताने दीपदेवतेचे आशीर्वाद घेतले जातात. दीपज्योती नमोस्तुते, दीपज्योती नमोस्तुते. या सर्व मान्यवरांचे आपण विशेष सत्कार या ठिकाणी करणार आहोत आणि त्यांची थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. सुरुवातीला मी ॲडव्होकेट श्री दिलीपजी नार्वेकर सरांना विनंती करतो की त्यांनी श्री दाकरू सोमण या आमच्या मान्यवर पाहुण्यांचं या ठिकाणी सत्कार करावा. स्वतः टेक्स्टाईल पदवीधर असणारे दाकरू सोमण साहेब, मफतलाल कंपनीमध्ये 25 वर्ष नोकरी, मागील 52 वर्ष पंचांग आणि दिनदर्शिका त्यामध्ये ते आपलं योगदान देत आहेत, तयार करत आहेत. मागील 60 वर्ष वृत्तपत्रातून सातत्याने त्यांचं लेखन चालू आहे. खगोलशास्त्रावर 9000हून त्यांनी अधिक व्याख्यानं दिलेली आहेत. आकाशवाणी, दूरदर्शन, इतर वाहिन्यावर कार्यक्रमामध्ये नेहमीच सहभाग असतो. आकाशदर्शन, धूमकेतू, चंद्र सूर्यग्रहणे, आपले सण, आपले उत्सव इत्यादी पुस्तके त्यांनी लिहिलेली आहेत. ठाणे मराठी ग्रंथ संग्रहालयाचे ते विश्वस्त आहेत. मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष आहेत. ठाणे नगरीत भरलेल्या साहित्य संमेलनाचे डॉक्टर सोमण हे संयोजक होते आणि अनेक पुरस्कारांनी ते सन्मानित आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा पुरस्कार म्हणजे ठाणे भूषण पुरस्कार, उत्कृष्ट विज्ञान प्रचारक सन्मान, लोकमत ठाणे आयकॉन सन्मान, रोटरी क्लबचे व्होकेशनल अवॉर्ड आणि राज्य खगोल मंडळाचा जीवन गौरव पुरस्कार. जोरदार टाळ्या दाकरू सोमण यांच्यासाठी. यानंतर पुन्हा एकदा मी ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर यांना विनंती करतो की त्यांनी आमचे मंत्री महोदय आदरणीय दीपकभाई केसरकर यांचा हृदय सत्कार करावा. दीपकभाई म्हटल्यानंतर आपणा सर्वांना माहीत आहे, गेले अनेक वर्ष समाजकारण, राजकारण यामध्ये वावरताना नेहमीच सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठी भाषा संवर्धन मंत्री असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान होता. त्या खात्यामध्ये त्यांनी उत्तमोत्तम असे निर्णय घेतलेले आहेत आणि अर्थमंत्री देखील ते होते. या सर्व म्हणजे मंत्रिपदाचा कारभार सांभाळत असताना त्यांनी या भागामध्ये अनेक लोकोपयोगी कामं केलेली आहेत. आणि दीपकभाईंना खरा अर्थ म्हणजे समाधान आणि आनंद झाला असणार जेव्हा मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला मराठी भाषेला. त्यामुळे खरंच एक चांगलं काम केल्याची ही पोचपावती आहे. आदरणीय दीपकभाईंसाठी आपण जरा एकदा पुन्हा जोरदार टाळ्या वाजवूया. यानंतर पुन्हा एकदा मी ॲडव्होकेट दिलीपभाईंना विनंती करतो की त्यांनी आजचे आणखी एक मान्यवर जे खास या ठिकाणी कणकवलीवरनं इथं आलेले आहेत, त्यांचं कार्य खूप मोठं आहे. स्वतः प्राध्यापक आहेत, डॉक्टर आहेत,
त्यांचं नाव आहे डॉक्टर प्रदीप जनार्दन ढवळ. त्यांचा बायोडेटा खूप मोठा आहे, मी अगदी थोडा संपादित करून तो वाचतोय. गेली 32 वर्ष ते प्राध्यापक वाणिज्य विभाग ज्ञानसाधना महाविद्यालय ठाणे येथून सेवानिवृत्त झालेले आहेत. अनेक कार्यकारिणीवर त्यांनी उपाध्यक्ष सदस्य म्हणून काम केलेलं आहे. केंद्रीय कार्याध्यक्ष म्हणून त्यांनी कोकण कला अकादमी ठाणे जिल्ह्यावर काम केलेलं आहे. अनेक ठिकाणी त्यांनी अध्यक्ष विश्वस्त म्हणूनही आणि प्रमुख सल्लागारपदीही अत्यंत मोलाचं असं योगदान विविध संस्थांना दिलेलं आहे. उत्तम असं विस्तृत लेखन त्यांनी केलेलं आहे. त्यामध्ये नरेंद्र ते विवेकानंद एक झंझावातपासून ते अगदी द्वंद्व नाटक, त्यानंतर बालनाट्य, परदेशी परी, फुंकर एकांकिका इत्यादी इत्यादी शोभा नाटक त्यांनी लिहिलेलं आहे. त्याचप्रमाणे अनेक विषयावर त्यांनी व्याख्यानं दिलेली आहेत. नरेंद्र ते विवेकानंद, त्यानंतर मॉरिशस या ठिकाणी आकाशवाणीवर त्यांची विशेष मुलाखत झालेली आहे. अभिनयाचं सुद्धा म्हणजे अभिनयामध्ये सुद्धा ते आघाडीवर आहेत. सह्याद्री वाहिनीवर फक्त तुझ्यासाठी या मालिकेमध्ये त्यांनी अभिनय केला आहे. त्यानंतर रांजाई चित्रपटामध्ये अभिनय आहे आणि अनेक पुरस्कारांचे ते मानकरी आहेत. अनेक नाटकामधून त्यांनी भूमिका केल्यात, लेखन केलं आहे. असे अष्टपैलू असे प्राध्यापक डॉक्टर प्रदीप जनार्दन ढवळ यांचं स्वागत करताना आम्हाला अतिशय आनंद होतो आहे. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. त्यानंतर आपण पुढचे सत्कार घेतो आहोत. ज्या पुस्तकाचा मी आत्ता उल्लेख केला, मी आपल्याला फक्त त्याचं मुखपृष्ठ दाखवतो, जे आपण नंतर घेणार आहोत किंवा त्याचं प्रकाशनही करणार आहोत. या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी गेले 3 महिने अविरत धडपड करणार आहे आणि ते पुस्तक अधिकाधिक निर्दोष आणि उत्तमोत्तम दर्जाचं व्हावं यासाठी प्रयत्न करणारे या पुस्तकाचे प्रकाशक आदरणीय श्री संजय वेंगुर्लेकर वेळात वेळ काढून इथं आलेले आहेत. आणि श्री दाकरू सोमण साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपण वेंगुर्लेकर साहेबांचा या ठिकाणी यथोचित सत्कार करावा. प्रकाशक श्री संजय वेंगुर्लेकर, त्यांचा मी परिचय या ठिकाणी करून देतो. एकोणीसशे 92 शूर सेनानी या वार्षिक अंकाची 34 वर्षापूर्वी मुहूर्तमेढ त्यांनी रोवली. संजना पब्लिकेशनची स्थापना, साप्ताहिक मार्मिकात उपसंपादक पद त्यांनी स्वीकारलेलं आहे. साप्ताहिक श्री कार्यकारी संपादक 1995. 1996 पत्रकारितेऐवजी महाराष्ट्रातील गणेश दर्शनाची योजना 121 गणेश दर्शन, त्या व्यतिरिक्त गणपती शोधार्थ 108 गणेश दर्शन अंतर्गत त्यांनी जागृत व नवसाचे गणपती, पुराणोक्त व सिद्ध गणेश, इतिहासकालीन गणपती या ग्रंथांचं लेखन आणि प्रकाशन 1998 पासून अक्कलकोट स्वामी महाराजांच्यावर अभ्यासपूर्ण अंकांची योजना जाहीर, शूरसेनानी अंकाद्वारे श्री स्वामींच्यावर एक टाकी संशोधनपर 28 वर्ष त्यांनी लेखन केलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवायला हरकत नाहीत. प्रगटलेले गणराया, प्राचीन गणेश, समाधी विनायक, आडवाटेचे गणपती यांचं त्यांनी लेखन आणि प्रकाशन केलेलं आहे. 2000 साली तोची एक समर्थ श्री स्वामीरायांवरील चित्रपटाचं पटकथा लेखन त्यांनी केलेलं आहे. श्री गणेशावरील 39 ग्रंथांचं प्रकाशन, तसेच श्री स्वामी समर्थावरील 14 संशोधनपर ग्रंथांचं लेखन आणि प्रकाशन त्यांनी केलेलं आहे. त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त आहेत. त्यामध्ये लोकमान्य गौरव पुरस्कार, त्यानंतर पुण्याच्या श्रीपाद सेवा मंडळातर्फे परमपूज्य मामासाहेब देशपांडे स्मृती उत्कृष्ट साहित्य पुरस्कार आणि परमपूज्य गिरीशदादा कवडे यांच्या हस्ते सुद्धा एक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. अशा प्रकाशक संजय वेंगुर्लेकर यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या आपण वाजवूया. त्यांचे आणखी काही ग्रंथसुद्धा प्रकाशित झालेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. त्यानंतर आपल्या सावंतवाडी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे विठ्ठल रखुमाई मंदिर देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीपभाई नार्वेकर यांचा सत्कार श्री दाकरू सोमण साहेबांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. ॲडव्होकेट श्री दिलीपजी नार्वेकर. धन्यवाद सत्कार स्वीकारल्याबद्दल. यानंतर ज्येष्ठ पत्रकार श्री प्रमोद यशवंत तेंडुलकर यांना आपण या ठिकाणी सन्मानित करतो आहे. त्यांनी तो सत्कार स्वीकारावा अशी त्यांना विनंती आहे आणि त्यांचा परिचय मी थोडक्यात आपल्याला करून देतो. आणि हा सत्कार श्री दीपकभाई केसरकर यांनी करावा अशी त्यांना विनंती आहे.
मी पत्रकार श्री प्रमोद यशवंत तेंडुलकर यांचा थोडक्यात परिचय करून देतो. ज्येष्ठ पत्रकार, 40 वर्ष सामाजिक कार्यामध्ये भरीव योगदान. पत्रकारिता आचार्य अत्रे यांच्या दैनिक मराठामध्ये 5 वर्ष व दैनिक लोकसत्तामध्ये 33 वर्षे त्यांनी नोकरी केली. सारस्वत चैतन्य त्रैमासिकाच्या 3 संस्थांपैकी एक संपादक पदाची 10 वर्ष जबाबदारी स्वीकारली. 10 वर्ष संस्कारदीप दिवाळी अंकाचे मालक व संपादकपद सांभाळले. मृत्यूशय्येवर खितपत पडलेले लोक, वृद्धाश्रमामध्ये असलेले लोक, मतिमंद मुलांच्या संस्था यांचा शोध घेऊन परिस्थितीवर त्यांनी प्रत्यक्ष लेखन सुरू ठेवलेलं आहे. कथा, मुलाखती, लेख विविध नियतकालिकातून त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत. गौड सारस्वत परिचय ग्रंथ व सारस्वत परिचय या ग्रंथांच्या संपादनामध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. मुंबई मराठी पत्रकार संघ संस्थेमध्ये ते कार्यवाह, कोषाध्यक्ष, उपाध्यक्ष, अंतर्गत हिशेब तपासनीस व कार्यकारिणी सदस्य म्हणून त्यांनी कार्यकाळ त्यांचा 24 वर्षाचा आहे. पत्रकार दर्पण नियतकालिकाच्या काही अंकांची जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे. पत्रकार संघाने 1990 साली विधानसभा निवडणुकीमध्ये, हे जरा ऐकणार का आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये 34 पैकी 29 जागांचे अचूक निकाल आधीच वर्तवून प्रथम पारितोषिक मुंबई विभागामध्ये पटकावलेला आहे आणि हा सन्मान राज्यपालांच्या हस्ते त्यांना मिळालेला होता. आणि 2024ला भालचंद्र खांडेकर स्मृती पुरस्काराने ते सन्मानित आहेत. जरा जोरदार टाळ्या त्यासाठी वाजवूया. सारस्वत प्रकाशन, सारस्वत हितवर्धक मंडळ, तेंडुलकर हॉल, अखिल भारतीय ज्योतिर्भूमी महासंघ प्रसिद्धी प्रमुख, राजेंद्रनगर शारदा सहनिवास सहकारी संस्थेवर गेली 15 वर्ष ते अध्यक्ष आहेत आणि समाज माध्यमावर आणि लेखन आणि त्यांचं पर्यटन सुरू आहे. अशा ज्येष्ठ पत्रकार प्रमोदजी तेंडुलकर यांचं या ठिकाणी स्वागत आहे. यानंतर आपण सन्मानित करणार आहोत. मला वाटतं आता आपण काही सत्कार आहेत ते आपण आता नंतर घेणार आहोत. त्याच्या आधी आता आपण पुस्तक प्रकाशनाकडे येतो आहोत. आणि हे पुस्तक प्रकाशन करताना ज्यांनी या पुस्तकासाठी ठाकूर साहेबांच्याबरोबर, दीक्षित मॅडम यांच्याबरोबर स्वतः विशेष मेहनत घेतलेली आहे असे प्रकाशक श्री संजय वेंगुर्लेकर यांना मी इथं येण्याची विनंती करतो. आणि त्यांनी या अतिशय सुंदर अशा पुस्तक प्रकाशनाचा जो अनुभव आहे, त्यांना आलेली अनुभूती आहे, ती त्यांनी या ठिकाणी व्यक्त करावी. प्रकाशक श्री संजयजी वेंगुर्लेकर. थोडासा आम्ही बदल करतो इथे आपल्या परवानगीने. अगोदर सगळ्यांना पुस्तक पाहण्याची इच्छा आहे आणि त्यामुळे अगोदर पुस्तकं देऊन मग प्रकाशक बोलतील असा आम्ही थोडासा बदल केला आहे आत्ता. अजून थोडी हवी असली तर द्या. पुरे पुरे कोकणचे पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी या मंदिराच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त आणि परमपूज्य भाऊ मसूरकर जन्मशताब्दी सांगता सोहळ्याच्या निमित्ताने ते सुंदर असं पुस्तक, त्याचं प्रकाशन करताना आम्हाला विशेष आनंद होतो आहे. आणि पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी या ग्रंथाचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. पुस्तक प्रकाशन झालेलं आहे असं जाहीर केलेलं आहे. आता मी श्री संजयजी वेंगुर्लेकर यांना प्रकाशक म्हणून त्यांचे अनुभव या ठिकाणी सांगण्याची विनंती करतो. मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पांडुरंग हरी.
सर्वप्रथम मी इथे उपस्थित असलेली सगळी ज्येष्ठ मंडळी त्यांचे आभार व्यक्त करतो. सावंतवाडी वासीय लोकांनी हे लक्षात घ्यावं की आज आपण या ज्या स्थानावर बसलेला आहात या स्थानाची स्थापना ही 300 वर्षांपूर्वी झाली आणि कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या घराण्याच्या आधी 10 ते 12 पिढ्या आधी त्या पाडगावकर महाराजांची खाली समाधी आहे. पाडगावकरांनी स्थापन केलेला हा विठ्ठल आहे आणि वैशिष्ट्य असं आहे की विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला नेहमी जाणारे पाडगावकर वार्धक्यामुळे जेव्हा जाऊ शकले नाहीत आणि त्यांना अतीव दुःख झालं त्यावेळी प्रत्यक्ष पांडुरंगाने त्यांना आपलं एक प्रतीक स्वरूप म्हणून एक मूर्ती दिलेली आहे आणि ती आजही गर्भगृहामध्ये मागच्या बाजूला आहे. आम्ही कोकणचे पंढरपूर असं या पुस्तकावर नमूद केलेलं आहे. त्याचं कारण हेच आहे, हे कोकणचं पंढरपूर आहे. जसं वेंगुर्ल्यामध्ये एक विठुराया आहे, ते विठुराया स्वतः 1 महिना येऊन तिथल्या सेवकाची किंवा तिथल्या त्यांच्या साधकांची सेवा करीत होते. त्यामुळे असं म्हटलं जातं की वेंगुर्ल्यातल्या माणसांनी पंढरपूरला जाण्याची आवश्यकता नाही, पांडुरंग वेंगुर्ल्यात आहे. त्याप्रमाणे सावंतवाडी वासियांनी सुद्धा धावपळ करण्याची आवश्यकता नाही, पांडुरंग सावंतवाडीमध्ये आहे. आणि हे मी 1-2 वर्षांपूर्वीचा एक प्रसंग आहे. मी गोव्यामध्ये कार्यक्रम केला होता, श्री स्वामी समर्थ समग्र दर्शन या, आणि हा कार्यक्रम आटोपून आम्ही परत मुंबईमध्ये निघणार आणि आनंदनाथ महाराजांचे पणतू सचिन वालावलकर यांना मी हे सहज सांगितलं की मी अशा पद्धतीने तळ कोकणात आलेलो आहे, प्रचंड सामग्री बरोबर आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचे ओरिजिनल फोटोग्राफ्स, त्यांच्या पादुकांचे फोटोग्राफ्स, त्यांच्या शिष्यांचे फोटोग्राफ असे साधारणतः 150 फोटोंचं ते साहित्य आहे. तर मी असाच गोव्यावरून परत मुंबईत जाईन. मग सचिनरावांचं म्हणणं पडलं की आपण ठाकूर साहेबांशी बोलू, आपण सावंतवाडीच्या या विठुरायाच्या मंदिरामध्ये हा दर्शन सोहळा करूया आणि केसरकर सर त्यावेळी इथे उपस्थित असतील आणि आपण त्यांनाही विनंती करू की त्यांनी येऊन याचं उद्घाटन करावं. आणि हा सोहळा करत असताना 2-3 दिवस माझा इथे राहण्याचा जो विषय झाला त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की या बाजूला सगळी संत परंपरा दिसते, या बाजूला संत परंपरेतले पुरुष आहेत, इथे जगदंबा सगळ्या बसलेल्या आहेत, साध्वी आहेत. विठुरायांचं दर्शन घेत असताना आपण बारकाईने पाहतो तेव्हा असं लक्षात आलं की हे द्वारपाल आहेत, ह्याची रचना फार वेगळी आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी लक्षात आली की प्रदक्षिणा मार्गामध्ये युगावतार तिथे दिलेले आहेत. सत्ययुगामधला भाग असेल, त्रेतायुगाशी संबंध असेल, द्वापार युगाचा संबंध असेल आणि कलियुगामधले जे उपास्य दैवत सर्वांचं जे आहे ते विठुराया, ते आईसाहेबांबरोबर रुक्मिणी समवेत गाभाऱ्यामध्ये बसलेले आहे. मग हे स्वरूप काय आहे तर लगेच लक्षात आलं की इथे मंगलमूर्ती मोरया आहेत आणि दर्शन घेत फिरत असताना या इथे सूर्यनारायण आहेत, या बाजूला जगदंबा, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती अत्यंत दुर्मिळ अशा 3 देवता विद्यमान आहेत आणि भगवान शिव समोर बसलेले. चटकन लक्षात आलं माझ्या की हे विठ्ठल पंचायतन आहे, हे विष्णू पंचायतन आहे, वैशिष्ट्यपूर्ण आहे. लक्षात घ्या, विष्णू पंचायतन आहे, एक वेगळेपणा आहे. त्यानंतर युगावतार सर्व इथे आहेत आणि पुन्हा प्रदक्षिणा मार्गातून आपण फिरतो त्यावेळी दशावतारांचं दर्शन होतं. असं एकत्रितपणे कुठेही जनरली आपण पाहू शकत नाही किंवा असत नाही. इथे सगळी जी मंडळी बसलेली आहेत ती का बसलेली आहेत त्याचा विशिष्ट कार्यकारण भाव आहे. इथे ज्या सगळ्या जगदंबा बसलेल्या आहेत त्या का इथं बसलेल्या आहेत याचं एक वेगळं कारण भाव आहे. आणि आपण या मंदिराच्या बाहेरून जेव्हा प्रवेश करतो तेव्हा डाव्या बाजूला जर बघितलं तर ती तुलसी माता बसली आहे, त्याच्या बाजूला ब्रह्मदेव आहे. भारतवर्षामध्ये पुष्कर वगैरे अशी नेमकी ठिकाणं असतील की जिथे आपल्याला ब्रह्मदेवांचं दर्शन होतं. ब्रह्मदेवाला दर्शनाची मान्यताच नाही, त्यामुळे ब्रह्मदेव आपण कुठून पाहणार. आपण अन्य बाकीची सर्व देवता पाहत असतो पण ब्रह्मदेवाचं कधी दर्शन होत नाही. पण सावंतवाडीमध्ये इथे ब्रह्मदेव सुद्धा आहे. म्हटलं फार वेगळं वैशिष्ट्य आहे, याच्यावर काही करता येईल. कारण असं आहे की महाराष्ट्रभरामध्ये इतकी मंदिरं आपण उभी पाहतो, परंतु एखाद्या मंदिरावर 100 पानाचं पुस्तक होईल का?
तर ती गर्भगारातली ती देवता आणि एखाद्या वेळी ते पंचायत नसेल तर आणखी बाजूला बसलेल्या 4 देवता, याच्या पलीकडे सांगण्यासारखा वेगळेपणाने काही नसतं. आणि एखाद्या मंदिरावर किती लिहिणार, परंतु लक्षात घ्या, या मंदिरावर लिहिताना मला 200 पानं कमी पडतील असा अंदाज येऊ लागला. आणि तो आवरता शेवटी असं ठरलं की एवढे मोठे ग्रंथ आज किती जण वाचतील आणि वाचतील की नाही, तर किमान त्याचा गोषवारा स्वरूपामध्ये 100 पानं तरी करावी. आणि त्या पद्धतीने आम्ही आखणी केली. ठाकूर साहेबांचा मला मध्येच फोन आला की म्हणाले, आपण आमच्या विठुरायावर काही करू शकतो का? म्हटलं, हा संकल्प काय आहे, कसा आहे, कशा पद्धतीचा आहे, तुम्ही ही प्रेरणा कशी काय घेतली? तर ते म्हणाले, मुळात ही संपूर्ण संकल्पना जी आहे ती इथे असलेले पूर्वी होऊन गेलेले एक सत्पुरुष भाऊ मसूरकर यांच्या माध्यमातून हा विषय सर्वत्र पुढे आला. त्यांनी केलेला हा सगळा जीर्णोद्धार आहे. त्यांनी केलेल्या बऱ्याच देवता, बऱ्याच मूर्ती ह्या त्यांनी इथे बसवलेल्या आहेत. आणि जे कार्य थोडंसं कुठे राहिलेलं होतं किंवा जशी ती ब्रह्मदेवांची मूर्ती असेल तर ती ह्या मंडळीने ते कार्य पुढे नेलेलं आहे. तुम्ही या मंदिराचं वैशिष्ट्य बघा, याचं जे शिखर आहे त्याला कमलदल आहे आणि त्या प्रत्येक कमलदलामधल्या प्रत्येक देवडीमध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण देवता आहे. त्यात सप्तर्षी असतील, वेगवेगळ्या नवग्रह असतील. म्हणजे तुम्हाला जगतामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये सांगितल्या जाणाऱ्या सगळ्या देवता एका मंदिरामध्येच तुम्हाला दर्शनासाठी प्राप्त आहेत. आणि तुम्ही नमस्कार करत आहात पांडुरंगाला, परंतु तुम्हाला पांडुरंगाच्या बरोबर आणि अन्य सगळ्या देवता आपला कृपाहस्त वर ठेवून आहेत. हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे, सावंतवाडीचं हे वैभव आहे. म्हटलं, आपण याचा विचार करू. म्हटलं, आपण ह्या ग्रंथ करू शकू किंवा काही. मग एकदा ते म्हणाले, असं नको, आमचे लक्ष्मण ठाकूर ठाण्यातच राहतात आमच्या जवळ. ते म्हणाले, आपण एकदा तळ कोकणात जाऊ, आपण एकदा मंदिरामध्ये या, पुन्हा एकदा आपण पाहणी करू. आणि त्यावेळी आम्ही एक फोटोग्राफर घेतला आणि दर्शनासाठी खाली याच्या मागे जे पुंडलिक बसलेले आहेत आणि विठुरायाला त्यांनी सांगितलेलं आहे की थांबा, मी आई वडिलांच्या सेवेत आहे आणि ती वीट दिलेली आहे आणि पांडुरंग तिथे उभा आहे. हे तिष्ठत बसलेला जो पांडुरंग आहे तो तिथे पाहिल्यानंतर आम्ही तिथून सुरुवात केली आणि सगळे फोटोग्राफ्स घेतले. मी त्यांना अशी संकल्पना मांडली, अगदी ब्रीफ, छोटी छोटी थोडीशी माहिती, पण अतिशय डिटेल, म्हणजे नेमकी असेल अशा पद्धतीने, तारखा वगैरे व्यवस्थित शोधून ग्रंथ वगैरे आपण त्याचं परिशीलन करू आणि त्या पद्धतीने प्रत्येक देवतेचं. आता असं आहे की इथे संत बहिणाबाई आहेत, संत सखू असतील, वेण्णाबाई आहेत, ही नावं आपण कुठेतरी ऐकलेली असते, पण याच्याविषयीच्या डिटेल्स तुमच्याकडे कुठे आहेत? त्यामुळे नमस्कार करणारा माणूस नमस्कार करतो आणि पुढे निघून जातो, किंवा एका बाजूला त्या जगदंबा असल्यामुळे त्याच्यावर कदाचित अनेक जणांचं लक्ष पण जात नसेल. पण नाही, तुम्ही आवर्जून इथे जेव्हा याल तेव्हा नेमकेपणाने दर्शन घ्या. आणि जर त्याची पंचायत झाली की हे काय आहे, जर समजू शकत नसेल तर ही याची योजना आहे. हे ग्रंथ किंवा हे पुस्तक तुमच्या जर हातात असेल तर तुम्ही नेमकेपणाने या सर्व देवतांना समजून घेऊ शकाल. आता प्रश्न असा आहे, आत्ताच ह्याचं प्रयोजन काय आहे? लक्षात घ्या, दीक्षित ताई बसलेले आहेत. 2002ला त्यांनी या सगळ्या मूर्तींच्या विषयीच्या थोड्या डिटेल्स जमा करून ठेवलेल्या होत्या आणि ठाकूर सरांनी मला तो बंच दिला बघण्यासाठी. मी त्यांना म्हणालो की याच्यावर खूप संपादनाची गरज आहे, परंतु गाभा तरी आपल्याला समजला की काय करता येईल वगैरे. त्यानिमित्ताने आम्ही जेव्हा मंदिरात फेरी मारली तेव्हा आमच्या असं लक्षात आलं, आज आपण हिंदू म्हणून स्वस्थतेने ठामपणे इथे बसलेलो आहोत ते ज्याच्यामुळे ते छत्रपती शिवाजी महाराजांची इथे स्थापना. या बाजूला राणी लक्ष्मीबाई आहे. जगदंबेचं तेज काय असतं लक्षात घ्या. 1857ला स्वातंत्र्य समरामध्ये उतरलेली ही वीरांगना केवळ वयाच्या 23व्या वर्षी पुरुष वेशामध्ये ब्रिटिशांच्या विरुद्ध लढली. 1857चं स्वातंत्र्य समर आम्हाला नीट सांगितलं जात नाही, परंतु खात्रीशीर सांगतो, किमान 1,00,000 लोकांनी त्यावेळी बलिदान दिलेलं होतं. इतका प्रचंड मोठा संग्राम इथे झाला. त्याचं सुरुवातीचं जे पहिलं बलिदान आहे, म्हणजे मंगल पांडेपासून जी बलिदानाचीच पद्धत झालेली होती, तो विषय तर वेगळाच आहे. किंवा कदाचित तुम्हाला आता विषय आलाय, अगदी मोजकेपणाने सांगतो, आपल्याला बऱ्याचदा माहीत नाही आहे, मंगल पांडेंचा मृत्यू
हे 1857च्या स्वातंत्र्य समराची सुरुवात मानली जाते, परंतु तुम्ही सगळ्या मंडळीने अभिमान बाळगला पाहिजे की स्वातंत्र्य समराच्या आधी 22 वर्ष आधी ह्या देशासाठी पहिला स्वातंत्र्य योद्धा दिलेला आहे तो सावंतवाडीने दिलेला आहे. तिथे मडुऱ्याच्या पुढे बांद्याजवळ डेगवे म्हणून गाव आहे. एक ब्रिटिश कप्तान त्यावेळी येऊन वाटेल तशा पद्धतीने प्राणी मारत होता आणि ते उन्मत्त होते लोक. त्यावेळी तिथे काही देसाई मंडळी आहेत. त्यांनी ठरवलं की कुठेतरी आपण हे थांबवलं पाहिजे आणि ब्रिटिश हे पुढे फार उन्मत्त होतील, काय करावं. त्यावेळी त्या देसायांनी तो पहिला कॅप्टन उडवलेला आहे आणि त्यावेळी ब्रिटिशांनी घेरा मारून संपूर्ण त्या डेगव्यातली सगळी पुरुष मंडळी बाहेर काढून एक जात सर्वांना फाशी देणार म्हणून सांगितलं. त्यावेळी कोणी जे केलेलं आहे तो पुढे आहे म्हणून सांगितलं. तेव्हा एका नाईक नावाच्या गृहस्थाने हात वर केला आणि ते हसत हसत फासावर गेले काजराच्या झाडावर. साधारणतः 1835ची घटना आहे. त्यामुळे सावंतवाडीचं वैभव फार वेगळेपणाचं आहे, हे तुम्हा सगळ्या मंडळींना माहीत असलं पाहिजे. या ग्रंथात त्याचा उल्लेखाचा विषय नाही आहे, पण राणी लक्ष्मीबाईंचा उल्लेख आला म्हणून सांगतो. अशी ही सगळी मंडळी जी बसलेली आहे ती वैशिष्ट्यपूर्ण आहेत. इथे सोयरबाना दंबिये बसलेले आहेत, हे बांद्याचे आहेत. हरिभजना वीण वेळ वाया घालवू नको रे, त्या रचना आपण नेहमी ऐकतो, म्हणत असतो किंवा, परंतु लक्षात घ्या की सोयरबानाथ इथे बसलेले आहेत. भाऊंनी त्याची मांडणी केलेली आहे. या सोयरबानाथांना सावंतवाडीच्या संस्थांच्या एका राजाने आव्हान दिलेलं होतं, अत्यंत अवमानित केलेलं होतं आणि कोडगे मारले होते. आणि देवता देवता म्हणता तो देव दिसेल का इथे. त्यावेळी जसं प्रल्हादाला नृसिंहाने दर्शन दिलं त्या पद्धतीने अत्यंत अस्वस्थ झाले सोयरबानाथ एका भिंतीकडे बघून म्हणाले की हे बघा, सर्वत्र भगवंत आहे, भगवंत दिसला पाहिजे याचा आग्रह धरू नका, त्यासाठी तुमची साधना लागते आणि त्या साधने पश्चात हे ठरतं की भगवंत ठरवणार की तुला दर्शन द्यायचं की नाही. त्यामुळे तुम्ही असा आग्रह धरू नका. ते म्हणाले नाही, कोडगे ओढणार, तू एवढं देवाचं नाव घेतो तर दाखव इथे देव. तेव्हा म्हणाले इथे सुद्धा देव असू शकतो. आणि सोयरबानाथ असं म्हटल्यानंतर त्या भिंतीवर एक लखलकाट झाला आणि दर्शन झालं आणि त्या राजांनी माफी मागितली. परंतु सोयरबानाथांच्या तोंडून निघालं की माफीचा प्रश्नच येत नाही, ज्या अर्थी गडबड झालेली आहे. ओके, हां, थोडक्यात आता विषय थांबूया आपण, सरांना जायचं आहे तर. आपण बोलता, मी नंतर बोलू. आपण बोलता, मी थोड्या वेळाने बोलतो, सरांना जायचं आहे, त्यांना बोलू दे. आदरणीय दीपकभाईंना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्यात. ज्यांच्या हस्ते सर्वप्रथम विठोबाच्या चरणी नतमस्तक होतो. ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम झाला ते आप तुम्हा आम्हा सर्वांचं प्रेरणास्थान सोमण साहेब, आदरणीय या मंदिराचे अध्यक्ष दिलीपजी नार्वेकर, माझे ज्येष्ठ सहकारी आणि साहित्य मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय ढवळ सर, प्रकाशक आदरणीय संजयजी वेंगुर्लेकर, ज्यांच्या पुस्तकाचं नुकतंच प्रकाशन झालं ते लक्ष्मणजी ठाकूर, श्री प्रमोद तेंडुलकर, ज्यांचं लवकरच आपण आसिंद सुश्राव्य असं संगीत ऐकणार आहात, ते प्रथमेश लगाटे, मुग्धा लगाटे, सुनीताताई दीक्षित आणि सर्वच मान्यवर. खरं तर मला तब्येतीच्या कारणामुळे जास्त वेळ बसायची परवानगी नाही, म्हणून मी तेंडुलकर साहेबांना मागितलं की मला जाण्याची परवानगी द्या, कारण मला 15 तारीखपर्यंत बेड रेस्ट सांगितली होती. परंतु आज 1 मे आहे, महाराष्ट्र दिन आहे. त्या दिवशी जर आपण घरी झोपून राहिलो तर आपण स्वतःलाच माफ करू शकणार नाही. आणि त्याच्यामुळे आपण सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या 108 हुतात्म्यांनी बलिदान करून मुंबईसह महाराष्ट्र आपल्याला प्राप्त झाला, त्यांच्या चरणी वंदन करतो. खरं तर भाऊंचे 100व्या वर्षाची पूर्तता आहे
आणि त्यावेळेला मी येऊ शकलो नसतो तर मी स्वतःला माफ करू शकलो नसतो. कारण मंदिर तर 300 वर्ष जुनं आहे, परंतु अनेक जे संस्कार ह्या मंदिरामध्ये सुरू केले ते भाऊंनी सुरू केले. भाऊंचं अंकशास्त्रावर खूप प्रगाढ असं ज्ञान होतं आणि त्यांनी सातत्याने त्याचा प्रचार आणि प्रसार हा करत असतानाच नामस्मरणाचं जे महत्त्व आहे ते कायम ठेवलं. सातत्याने इथं धुनी पेटत असते आणि त्या ठिकाणी मंत्रोच्चार होत असतात आणि भाऊनी आपलं संपूर्ण आयुष्यच हे ईश्वरचरणी वाहिलेलं होतं. आणि त्याच्यामुळे केवळ विठ्ठल मंदिर नाही तर अनेक मंदिरं जी आमच्या या सावंतवाडी तालुक्यात आहेत, या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत, त्यांची पुनर्निर्मिती करणं, त्यांची दुरुस्ती करणं हे सगळं भाऊने केलं. अगदी आपलं जे दत्त महाराजांचं मंदिर माझगावचं आहे त्याचं भाऊनी म्हणजे सांगायचं म्हणजे होऊन गोष्टी जातात नंतर कोणाच्या लक्षात राहत नाही. आत्मेश्वर मंदिराचं जे नूतनीकरण केलं ते सुद्धा भाऊनी केलं. ही फक्त मी तुम्हाला 1-2 उदाहरणं सांगितली सावंतवाडीतली. अशी असंख्य मंदिर आहेत की भाऊ हे स्वतः प्रख्यात कंत्राटदार होते, परंतु ज्या वेळेला मंदिराची गोष्ट यायची त्यावेळेला त्यांच्यातला भक्त जागृत व्हायचा. मग ते कंत्राटदार राहिले नाहीत. एवढा मोठा 300 फुटाचा कळस हा त्यांनी विठ्ठल मंदिराचा उभा केला आणि आम्ही सर्वच जण त्यांचे भक्त म्हणायला काय हरकत नाही. आम्ही तर आमचे कुटुंबाचे संबंध आहेत, भाऊंचे मसूरकर आणि आमच्या कुटुंबियांचे अतिशय जवळचे संबंध आहेत आणि त्याच्यामुळे भाऊंनासुद्धा आम्ही कुटुंबातल्या एक ज्येष्ठ सदस्य म्हणून नेहमी भेटत आलो. हे 100 वर्ष पूर्ण होत असताना अनेक कार्यक्रम हे त्यांच्या भक्त मंडळीने घेतले. त्याच्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि हे करत असतानाच भाऊंची जी इच्छा होती की हे मंदिर अधिक चांगलं बनलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये ज्या 2 व्यक्तींनी त्यांना समर्थपणे साथ दिली त्याच्यामध्ये एक आमचे इथले पूर्वीचे प्रांताधिकारी सुभेदार साहेब आहेत आणि दुसरे ठाकूर साहेब आहेत. जे इतर लोक तर कमिटी असते, सगळे कार्यक्रम होत राहतात, परंतु ह्या 2 लोकांनी असं बघितलं की ह्या मंदिराला कशी ऊर्जितावस्था येईल आणि त्याच्यासाठी त्यांनी ट्रस्टसुद्धा स्थापन केला. शेजारचं भक्तनिवास घेण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि कदाचित ते पूर्ण झालं तर भक्तनिवाससुद्धा चांगलं उभं राहील. परंतु तुम्ही आम्ही सगळ्यांनीच लक्षात घेतलं पाहिजे की 300 वर्षापेक्षा अधिक काळ सावंतवाडीकरांनी विठोबाची उपासना केलेली आहे आणि ते तेज या विठोबामध्ये निश्चितपणे आहे. आणि म्हणूनच इथले जे आता मी सगळ्यांची नावं घेत नाहीत, अगदी हळदणकरांच्यापासून ते प्रत्येकजण जो इथे येऊन नामस्मरण करतो त्या सगळ्या वारकरी मंडळांनी, मला वाटत नाही ते कधी पंढरपूरला गेले असतील. त्यांची पंढरी म्हणजे हे विठोबाचं मंदिर आहे. बरोबर आहे ना बांदेकर? आणि म्हणून तुम्ही येता सकाळच्या वेळेला काकड आरतीला, मी काही वेळेला येतो त्यावेळेला तुम्ही काकड आरतीमध्ये तुमच्याबरोबर सहभागी व्हायची संधी देता. ज्या वेळेला सप्ताह असतो त्या वेळेला तुम्ही सगळं केलेलं आहे. आषाढी एकादशी असेल, कार्तिकी एकादशी असेल, या सगळ्यामध्ये सहभागी होत असताना ज्याला ठाकूरसाहेब माझ्याकडे आले, खरं तर माझी तब्येत बरी नव्हती, परंतु मी सांगितलं की मी 100% तुमच्या कार्यक्रमाला येईन. आणि येण्यामागचे 2 उद्देश होते. एक तर भाऊंच्या प्रती असलेला आदर आणि दुसरं सोमणसाहेब आपल्याप्रतीसुद्धा असलेला आदर. कारण आपण पंचांग नेहमी बघतो, परंतु स्वतःचा जो एक त्यांच्यावर दिलेली देवानी जबाबदारी आहे की जे तू तुझं कर्तव्य केलं पाहिजे म्हणून ती नोकरी करायची आणि त्याच्यामधून पंचांगाची जी त्यांची परंपरा कायम ठेवायची, जी मला वाटतं 2ऱ्या-3ऱ्या पिढीची असेल कदाचित, 3ऱ्या पिढीची, बरोबर ना? 3ऱ्या पिढीची परंपरा त्यांनी कायम ठेवलेली आहे. अशी महान व्यक्ती ज्याला सावंतवाडीला येते त्यावेळेला त्याचं पद त्यांच्या पायाला हात लावून नमस्कार करणं ही सुद्धा सावंतवाडीची संस्कृती आहे. आणि त्याच्यामुळे मनापासून मी आपणा सगळ्यांचं अभिनंदन करतो की भाऊंचं खऱ्या अर्थाने स्मरण हे आपण हे शताब्दी वर्षामध्ये केलं. मला खरं तर
तब्येतीमुळे जास्त बोलायला अलाव केलेलं नव्हतं, म्हणून मी साहेब आपल्याला जरा वेळ आपले जे वेंगुर्लेकर साहेब आहेत त्यांची मी क्षमा मागतो की मध्येच मी तुम्हाला थांबवलं आणि मला असं पुढे आता निघायला लागेल मुंबईला, नाही तर डॉक्टर मला पुन्हा तपासणार नाही. आणि तुम्हाला मी एक गमतीशीर गोष्ट सांगतो. बघा, आमच्या घरामध्ये कोणी राजकारणात नाही, परंतु विठोबाची सेवा आमच्या आजोबांच्या काळापासून चालू आहे आणि ती तशीच पुढे चालू राहणार. आणि म्हणून इथं आल्यानंतर मी विचार केला की पंढरीच्या ज्यावेळेला दर्शनाला मी दरवर्षी जातो आषाढी एकादशीला, त्यावेळेला तो मुकुट आहे जो चांदीचा, तो आता त्यांनी त्याच्यावर सोन्याचा लेप दिला आहे पंढरीला. आपला मात्र अजून चांदीचाच आहे. तर निदान येत्या आषाढी एकादशीपर्यंत तरी तो सोन्याचा मुकुट आपण करूया विठोबा रखुमाईचा, एवढंच सांगतो. जी काय सेवा देवाच्या मनात असते देव करून घेत असतो. माझे मित्र चिटणीस साहेब बसलेत. खरं त्यांच्या मुलाच्या लग्नाला येणं मला खूप आवश्यक होतं, परंतु तब्येतीमुळे येऊ शकलो नाही. घरी येऊन जाणार आहे. मी आपल्याला मनापासून आनंदी झालो की तुमच्या सगळ्यांचं दर्शन झालं आणि तुमच्यामध्ये जे जे पुण्य आहे ते पुण्य मलासुद्धा थोड्या प्रमाणात लाभलं, हे मी स्वतःचं नशीब समजतो. 2 गोष्टी मी तुम्हाला सांगतो. देवामधली मी काय ठाकूर साहेब तासन तास लेक्चर देऊ शकतो, सोमण साहेब तुम्ही तासन तास बोलू शकता. मी काय तशा स्वरूपाचा भक्त नाही, पण भक्त मात्र 100% आहे. म्हणजे मी ज्यावेळेला महाराष्ट्रातल्या मुलांना जर्मनीमध्ये नोकऱ्या मिळाव्या म्हणून जर्मनीला जाणार होतो, त्या दिवशी मला डॉक्टरनी सांगितलं की तुमच्या किडनीमध्ये खडा अडकलेला आणि ते फार सिरियस आहे, बरंच सुजलेलं आहे आणि तुम्ही काय जाऊ शकणार नाही. एकतर तुमचं ऑपरेशन केलं पाहिजे. मी लेझरने ऑपरेशन करेन, पण नाही केलं तर मग मला ओपन सर्जरी करायला लागेल आणि मग तुम्ही 1 आठवडा जाऊ शकणार नाही. मी तुम्हाला सांगतो विठोबाची कृपा अशी आहे, 8 तास ते डॉक्टरच फिरकले नाही. मी डिस्चार्ज घेतला, बाहेर गेलो, जर्मनीला जाऊन आलो, सर्जरी करून घेतली दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आणि ठणठणीत बरा झालो. माझी किडनी फेल झाली नाही किंवा काही नाही झालं. आणि तसंच असं आहे की काल मी 13 तारीखला लोणावळ्याला होतो. एकविरा देवीचं मंदिर तुम्हाला माहिती आहे, डोंगरावर आहे. आणि मी कुठल्याही देवीच्या मंदिरात गेलो तर मध्ये थांबत नाही, कंटिन्युअस चढत जातो. आणि तसाच मी गेलो त्या दिवशी. आंबेडकर जयंती होती. आल्यानंतर आंबेडकर साहेबांच्या समाधीस्थळाला भेट दिली. तिथून विमानात जाऊन भेट बसलो. विमानाचे दरवाजे बंद झाले आणि नंतर पायलटने जाहीर केलं की 15 मिनटं कंजेशन आहे, ट्रॅफिक कंजेशन, त्यामुळे 15 मिनिट विमान हे होणार नाही, म्हणजे उडणार नाही. मला थोडासा घाम यायला लागला. मी म्हटलं की हे देवाचे संकेत आहे की मी विमानातून उतरलं पाहिजे. विमानातून उतरलो, थेट हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथल्या तिथं एन्जिओप्लास्टी केली तर 100% ब्लॉकेज होतं. म्हणजे कुठल्याही क्षणी मला हार्ट अटॅक येऊ शकला असता. पण विमान जर 15 मिनटं पूर्वी उडलं असतं तर मी विमानातच असलो असतो, माझ्यावर कोण उपचारच करू शकला नसतं. मला काय हार्ट अटॅक वगैरे आला नाही, परंतु 100% ब्लॉकेज होतं, जे डॉक्टरनी काढलं. आणि त्यांनी मला सांगितलं की एक काम करा, तुम्ही फिरत राहणार, 15 दिवस थांबा, कारण तुम्हाला जी औषधं दिलेली आहेत त्याच्यामुळे 15 दिवस तुम्हाला विश्रांती घ्यायला लागेल. म्हणून मी आता मला निघायला लागेल. मी तुम्हाला एवढंच सांगतो की देवाची कृपा कशी असते बघा. मी साईबाबांचा भक्त आहे, विठोबाचा भक्त आहे, स्वामी समर्थांचा भक्त आहे आणि त्याच्यामुळे ते आपोआप वाचवत असतात. आम्हाला कुठली पदं मिळतात ती आम्हाला कोण देतं असं देणाऱ्याला वाटतं, पण ती सगळी आमच्या ह्या देवदेवतांनी दिलेली पदं आहेत. त्याच्यामुळे आम्ही ती आली तरी चांगलं समजतो, नसली तरी आम्ही तशीच काम करत राहतो. आणि ही सावंतवाडीची महती आहे आणि ही महती कायम ठेवा. ती जे तुमच्यामध्ये पुण्य आहे हे पुण्य कायम ठेवा, चांगले विचार कायम ठेवा, तर मग ही आपली सेवा अशीच कायम राहील. एवढंच या निमित्ताने आवाहन करतो. आणि माझ्यावर जी काही छोटी मोठी जबाबदारी आपण कधीही ठेवाल निश्चितपणे ती पूर्ण करेन एवढं सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमदार साहेबांना तातडीने निघून जायचं असल्यामुळे सचिन वालावलकर आणि योगेश सामंत हे त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करत आहेत. कुडाळ देशकर आद्य गौड सारस्वत समाजाच्या वतीने आपल्याला पुष्पगुच्छ देण्यात येत आहे. धन्यवाद.
पूर्ण करा पूर्ण करा. या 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 या. बरेच जण राहिले. 2 मिनिटामध्ये माझा मी विषय थांबवतो. भाऊ मसूरकर यांच्याविषयी मी बोलत होतो. लक्षात ठेवा की 300 वर्षांपूर्वी इथं पांडुरंग आलेले आहेत आणि त्यांना जेव्हा 200 वर्ष झाली तेव्हा त्यांनी एक अशा पद्धतीचा आपला भक्त इथं जन्मास घातला. ते भाऊ मसूरकर. आज त्यांची जन्मशताब्दी आहे. भाऊंच्या विषयी मी इथे चौकशी केली काही लोकांकडे की भाऊ कोण. मला माहीत नव्हतं, मला त्याविषयीची फार माहिती नव्हती. तर मासलेबाईक उत्तरं असतात, त्यात कोणीतरी मला सांगितलं ते हय बसत. म्हटलं ही ओळख असू शकत नाही, काय म्हणजे कशासाठी. मग जेव्हा ठाकूर साहेबांचं बोलणं झालं त्यावेळी वेगवेगळे विषय मला समजत गेले. आणि भाऊ साधना करायचे, उपासना करायचे, ती नेमकी कशी असेल तर एक 2-4 वर्षांपूर्वी मला एक फोन आला होता की त्या एका गृहस्थाने मला सांगितलं की इथे कुडाळ आणि सावंतवाडी याच्या दरम्यान साळगाव नावाचं ठिकाण आहे आणि तिथे डोंगर दऱ्यांमध्ये एका वैशिष्ट्यपूर्ण अशा ठिकाणी मी गेलो होतो. त्याला नागिणीचा दगड असं म्हणतात आणि तिकडे काहीतरी दत्त पादुका किंवा स्वामी समर्थांच्या पादुका वगैरे काहीतरी आहे. तर तुम्ही याची नेमकी माहिती सांगू शकाल का. मी म्हणालो कधी गेलो तर मी पाहतो आणि त्याविषयीची माहिती कळवतो. 28 तारीखला मी आता परवा बसलो, 29ला इथे आलो. साळगावमध्ये ओळख असलेल्या एका व्यक्तीला मी फोन केला की अरे बाबा अशा अशा ठिकाणी काही एक नागिणीचा दगड म्हणून काही आहे का ठिकाण. ते म्हणाले हां ते ओळखीचे गृहस्थ आहेत, मी तुम्हाला घेऊन जातो. ते गृहस्थ मला परवा आले इथे आणि ते घेऊन गेले तिथे. तर ते ठिकाण काय आहे तर साधारणतः एक 40-50 फूट उंचीचे खडक आहे आणि त्याच्या बाजूला दुसरा खडक, तिसरा खडक, त्या तिसऱ्या खडकावर आणि दुसऱ्या खडकावर मिळून एक मोठा खडक ठेवलेला आहे आणि आत गुंफा कशी आतला भाग आहे. त्या कपारीमध्ये बसून साधना केली जात होती. कोण करत होते तर ते म्हणाले समर्थांचे शिष्य इथे बसत असत आणि इथून 1 किलोमीटरवर साळगावमध्ये त्यांनी बांधलेलं दत्त मंदिर आहे. म्हटलं ठीक आहे. हा तर विषय झाला 1890 समाधी आहे दत्तांची, त्यामुळे विषय झाला. सावंतवाडीमध्ये भाऊ मसूरकर म्हणून होते. ते म्हणाले या गुंफेमध्ये येऊन बसत असत. इथे 300 मीटरवर त्यांची कॅरी होती, काहीतरी त्यांचा व्यवसाय होता. तिकडे ते यायचे आणि ते इथे येऊन बसायचे आणि आमची ही शेतीची जागा आजूबाजूची असल्यामुळे एक दिवशी मी आलो. ते राहुळ नावाचे गृहस्थ होते, ते मला सांगताय की अरे भाऊ मसूरकर इकडे काय करतात. म्हणून मी तिथे समोर गेलो आणि नमस्कार केला त्यांना. त्यांनी मला नाही ओळखलं होतं कारण ही साधारणतः 30 वर्षांपूर्वीची गोष्ट असेल, पण मी त्यांना ओळखलं होतं. मग त्यांनी विचारलं अरे तू कोण. तर मी बबन राऊळ म्हणाले. दिगंबरचा मुलगा का असं त्यांची चर्चा झाली. तर तुम्ही इथे येऊन का बसता.
संजय ठाकूर हे उद्योग उपसंचालक म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत. 2014 ते 2019मध्ये त्यांनी श्री दीपकभाई केसरकर यांच्याकडे विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून, ज्याला आपण OSD असं म्हणतो, ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी, ते केलेलं आहे. आणि 2019पासून आमदार आणि मंत्री महोदय उद्योगमंत्री श्री उदय सामंत साहेबांकडे OSD म्हणून ते काम करत आहेत. गेली 25 वर्ष श्री विठ्ठल रखुमाई मंदिर म्हणजे या मंदिराशी त्यांचा विशेष परिचय आहे, जोडलेला आहे आणि त्यांचं कार्य आहे. त्यानंतर त्रिकाल साधनेमध्ये सुद्धा ते सहभागी होत असतात आणि परमपूज्य भाऊ मसूरकर यांच्याशी विचाराने जोडले गेलेले असल्यामुळे त्यांचं शिष्यत्व त्यांनी पत्करून या विठ्ठल मंदिरासाठी खूप मोठं योगदान देण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांशी त्यांचा विशेष जिव्हाळा संबंध आहे. असे श्री लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर. आणि यानंतर एक शेवटचा सत्कार, या पुस्तकाच्या संबंधित ज्यांनी मेहनत घेतलेली आहे त्या सौ सुनीता दिलीप दीक्षित यांचाही आपण या ठिकाणी सत्कार करतो आहोत आणि सोमन साहेबांच्या हस्ते होणार आहे. मी त्यांचा बायोडेटा वाचत नाही तर त्यांचा एक अनुभव फक्त सांगतो की त्या सावंतवाडीमध्ये पहिल्यांदाच आलेल्या होत्या आणि सहज त्या बाजारामध्ये फिरायला आल्या होत्या. 1991 साल आहे आणि आल्यानंतर त्यांना त्यावेळी इतकी ती म्हणजे प्रगती किंवा ज्याला आपण सावंतवाडीच्या बाजारपेठेचा थोडा साधेपणा असल्यामुळे त्यांना आलेला मार्ग लक्षात येईना, त्यांना घरी जाता येईना आणि या विठ्ठल मंदिराचा कळस त्यांना दिसला आणि 2-2.5 तास त्या देवळामध्ये थांबलेल्या होत्या. दरम्यान दुपारचे 2:45 वाजले होते आणि त्या रडकुंडीला आल्या. पांडुरंगाला त्यांनी असं म्हटलं मनातल्या मनात की तुला 11 प्रदक्षिणा घालते, कोणत्याही परिस्थितीत आमच्या पती परमेश्वरांना इथं घेऊन ये, नाहीतर प्रदक्षिणा घालता घालता माझा जीवसुद्धा मी इथं द्यायला तयार आहे. 9 प्रदक्षिणा झाल्यानंतर त्यांना भीती वाटली. 10वी प्रदक्षिणा झाली आणि आता आपला जीव इथेच द्यावा लागणार असं वाटलं. 11वी प्रदक्षिणा अर्धी झाली आणि त्यांचे पती परमेश्वर इथं पायरीवर त्यांना उभे दिसले. त्या दिवसापासून सौ सुनीताताईंचे आणि विठ्ठलाचे नाते घट्ट झाले ते आजपर्यंत आणि इथून पुढे तसेच घट्ट राहणार आहे. सावंतवाडीतील भक्तजन त्यांना विठ्ठल भक्त दीक्षित म्हणून ओळखतात. जोरदार टाळ्या दीक्षित ताईंसाठी. खूप खूप धन्यवाद सत्कार स्वीकारल्याबद्दल. आणि सोमन साहेबांना विनंती करतो की आपले विचार ऐकण्यासाठी सगळे उत्सुक आहेत, आपण मनोगत व्यक्त करावं. प्रथम विठ्ठल रखुमाईला नमस्कार करतो. त्यानंतर भाऊसाहेब मसूरकर ज्यांच्या प्रेरणेनं हा सगळं शताब्दी चालू आहे, त्या शताब्दी वर्ष आहे, त्यांना नमस्कार करतो. ह्या मंदिराला 300 वर्ष झाली आणि अध्यक्ष महाराज तुम्हाला सांगतो काहीही कमी पडणार नाही, कारण वारकरी संप्रदायाची जगाला दिलेली मोठी देणगी आहे. तुम्हाला शुभेच्छा आहेत 300 वर्षाच्या या प्रसंगी आणि नक्कीच शक्ती वाढेल आणि बरंच मोठं कार्य कराल तुमच्या हातून. ही 300वी 400वी जयंती ज्यावेळी होईल मंदिराची, असेच आपण सर्वजण जमू त्यावेळी 100 वर्षांनी, असे मी शुभेच्छा देतो. आणि इथे सर्व पुरुष वर्ग आहे तो विठ्ठल आहे, कारण चैतन्य म्हणजे ईश्वर आणि या चैतन्य चराचरामध्ये प्रत्येक पुरुष वर्गाला सांगतो तुमच्यामध्ये विठ्ठल आहे. म्हणून बघा वाळवंटी एकमेकाला नमस्कार करतात, कारण तुझ्यात पण चैतन्य आहे, माझ्यात पण चैतन्य आहे, तू पण ईश्वर आहेस, मी पण ईश्वर आहे, समानता. आणि इथे ज्या महिला भगिनी वर्ग बसलाय ह्या सर्व रखुमाई आहेत. आता पाहुणा आलेलो आहे, पाहुणा आला की सल्ला देण्याची एक संधी असते, तो सल्ला देतो. विठ्ठलाने आपापल्या रखुमाईची काळजी घ्या असं मी पुंडलिक होऊन तुम्हाला सांगतो आहे. आणि इथे जे रखुमाई आहेत त्यांनी विठ्ठलाची काळजी घ्या, विठ्ठलाने रखुमाईची काळजी घ्या आणि सुखाचा संसार होऊ दे अशी शुभेच्छा व्यक्त करतो. ह्या पुस्तक प्रकाशन झालं असं मी मगात जाहीर केलेलं आहे, त्याबद्दल पुस्तकाचं लेखिकेंचं मी शाल देऊन सत्कार केला. लेखक या ठाकूर साहेब, खरोखर हा ग्रस्त काल रात्रीपासून ही तयारी, मला वाटतं गेले या पुढे किती महिने तयारी करतायत, किती महिने. प्रेमाची शाल
त्यांना देऊन असंच कार्य तुमच्या हातून घडो. तुमच्या कुटुंबाची तुम्हाला साथ आहे, आमची सर्वांची साथ आहे, म्हणूनच तुम्ही कार्य करू शकता. तेव्हा तुमचे अभिनंदन. आणखी लेखक आहेत, पण प्रकाशक नसेल तर काय उपयोग आहे. तो प्रकाशक हा लेखकासारखाच महत्वाचा आहे. वेंगुर्लेकर साहेब या इथे, आणि तुमच्या हातून अशीच उत्तमोत्तम ग्रंथ प्रकाशित होत अशी शक्ती तुम्हाला विठ्ठल रखमाई देव, अशी मी इच्छा प्रदर्शित करतो. असंच कार्य होऊ दे. सुंदर पुस्तक आहे. मी प्रकाशनाला मुंबईतून ठाण्याहून इथे आलो, पण येण्यापूर्वी माझं नेहमी विनंती असते प्रकाशकांना, लेखकांना, की मला अगोदर पुस्तक वाचायला पाहिजे. आता तर त्यांनी ते पुस्तक अगोदर प्रकाशित झालं. बरेच वेळा प्रकाशक जसा टेलर असतात ना, शर्ट तयार आहे पण त्याला बटणं लावायची बाकी आहेत, तसं कव्हर बाकी आहे असं सांगत असतात अनेक वेळा. पण मला प्रकाशकांचं आणि लेखकांचं कौतुक, जवळजवळ मला वाटतं 1 महिना 15 दिवस अगोदर हे पुस्तक तयार झालेलं आहे, ग्रंथ तयार झालेला आहे. आणि आता तुम्हाला सर्वांना विनंती करतो पाहुणा या नात्यानं, की या पुस्तकाच्या 3 प्रती घ्या विकत. 3 प्रती आज कन्सेशन आहे मला वाटतं. 3 प्रती घ्या. एक तुमच्यासाठी घ्या, नक्कीच आयुष्य बदलेल. दुसरी प्रत तुमच्या मित्राला देण्यासाठी घ्या, बाहेरगावी जो मित्र असेल त्याला पाठवा. आणि तिसरी प्रत तुमच्या शत्रूला पाठवा. जर शत्रूला हे पुस्तक दिलं तर तो तुमचा मित्र नक्कीच बनेल, असं हे पुस्तक आहे. पुन्हा छापावं लागलं पाहिजे दुसऱ्या आवृत्ती लगेचच, अशी मी पाहुणा या नात्यानं इथे आपलं म्हणणं सांगतो. आणखी पाहुण्याने काहीतरी भेट द्यायची असते. मला आठवतं आमचे घरी पाहुणाला की काहीतरी बिस्किट चॉकलेट द्यायचं. मी येताना नॅनो पंचांग आणलेलं होतं आणि ते सर्वांना तुम्हाला दिलेलं आहे. पुढच्या 5 वर्षात सण उत्सव कसे येतात ते सर्व पंचांगात दिलेलं आहे. ते मी मुद्दाम या मंदिरामध्ये भेट म्हणून तुम्हा सर्वांना दिलेलं आहे. आता विषयाकडे येतो. मला माहिती आहे गाणं ऐकायला तुम्ही लोक आलेला आहात, गीतं ऐकायला. तरी पण जसं दुकानदार एक्स्ट्रा काहीतरी बक्षीस देतो तसं हे थोडे माझे विचार. मित्रांनो, वारकरी संप्रदाय हा खूप महत्वाचा आहे. आपल्या मुलांना मुद्दाम सांगा. म्हणजे याचा प्रवर्तक कोण? तर पुंडलिक. पुंडलिक प्रवर्तक म्हणजे 6व्या शतकामध्ये पुंडलिक होऊन गेला. लक्षात घ्या किती काळ महत्वाचा आहे. आणि पद्मपुराणात, स्कंद पुराणात पुंडलिकाची कथा आहे. म्हणजे इतका जुना इतिहास आहे. आणि नंतर मधल्या काळामध्ये विशेषतः 3रं, 4थ्या 5व्या शतकापासून 10व्या शतकापर्यंत आळवार हे संत होऊन गेले दक्षिण भारतामध्ये. हे बऱ्याच लोकांना माहीत नसेल. 12 संत हे वैष्णव होते आणि 63 संत हे शैव होते. आळवार संत म्हणतात. त्यांची भरपूर भक्तिगीतं प्रसिद्ध आहेत दक्षिण भारतात, तामिळनाडूमध्ये. आपल्याला माहिती नाही परंतु हे लक्षात घेऊन. आणि त्यांनी हा भक्ती मार्ग 4थ्या 5व्या शतकापासून 10व्या शतकापर्यंत चालू ठेवला. आणि नंतर संत ज्ञानेश्वर 1275 मध्ये झाले, नामदेव 1267, निवृत्तीनाथ 1274, गोरोबा, सावता आणि चोखोबा हे त्या काळात होऊन गेले. भानुदास 1448 मध्ये झाले आणि संत एकनाथ 1533 मध्ये झाले आणि संत तुकाराम 1577 ते 1650. हा संपूर्ण भक्ती मार्गाचा वारकरी पंथाचा आहे. आणि विशेष म्हणजे वारकरी संप्रदायाने काय देणगी दिले जगाला. मी 10-12 उदाहरणं फक्त सांगतो पटकन शॉर्टमध्ये. हे संपूर्ण जग, आज तुम्हाला कल्पना असेल माहीत नाही, पण जगातून वारकरी संप्रदायाचा अभ्यास केला जातो आहे. जिथे असतं तिथे किंमत नसते. बाहेरच्या लोकांना कळलं वारकरी संप्रदायाने काय देणग्या दिलेल्या आहेत जगाला.
पहिली गोष्ट म्हणजे वेदांचं तत्वज्ञान हे सोप्या शब्दात अभंग आणि ओवीमध्ये जनतेला उपलब्ध करून दिलं वारकरी संप्रदायाने. नाहीतर ठराविक लोकच वेदांचा अभ्यास करीत होते. सामान्य माणसाला वेदांचं तत्वज्ञान कळलं पाहिजे, भक्ती मार्ग कळला पाहिजे, वारकरी संप्रदायाने तो अधिकार प्राप्त करून दिला. दुसरी महत्वाची गोष्ट, पूर्वी यज्ञयाग व्हायचे, यज्ञामध्ये पशु बळी दिला जायचा, ही पशु हत्या करू नका हे वारकरी संप्रदायाने सांगितलेलं आहे. लक्षात ठेवा, खूप महत्वाचं. कारण यज्ञामध्ये बळी देण्याची इतकी प्रथा सुरू झाली की असं वाटलं हे नको, बंद व्हावं. मग भगवान कृष्णानं आपल्याला माहिती असेल गीतेमध्ये सुद्धा सांगितलं, तुमचं कर्तव्य कर्म करा, ते यज्ञासारखं आहे. हे महत्वाचं. वारकरी संप्रदायाने तिसरी देणगी जगाला दिली, ती म्हणजे समानता. ईश्वर तुझ्यात पण आहे, ईश्वर माझ्यात पण आहे. म्हणून बघा, दोघेही एकमेकाला नमस्कार करतात. तुम्ही वाळवंटात वारकरी तुम्ही गेला असाल पंढरपूरला, हे तर कोकणचं पंढरपूर, जेव्हा वारीला जातात तो एकमेकाला नमस्कार करतात. अद्वैत तत्वज्ञान, समानता, जाती धर्म कसलाही भेद ना, शैव वैष्णव नाही भेद, हे वारकरी संप्रदायाने सांगितलं. मित्रांनो, जगामध्ये आक्रमण झालेला कुठला देश असेल तर भारत देश आहे, लक्षात ठेवा. आणि आक्रमण का झाली तर आपसात भांडत राहिले संप्रदाय, जातीभेद संपूर्ण, हे संपूर्ण दूर करण्याचं काम वारकरी संप्रदायाने केलेलं आहे. सर्व समान आहेत, हे विशेष. आणखी महत्वाची गोष्ट, कदाचित इथे तरुण वर्ग आहे त्यांना माहीत नसेल, 4 पुरुषार्थ सांगितलेले आहेत. 4 पुरुषार्थ. पहिला म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. मोक्ष पाहिजे कशाला? संसारातून मुक्ती मिळण्यासाठी. वारकरी संप्रदायानं सांगितलं मोक्ष नको, मोक्षासाठी करायचं नाही, सुटका करून घ्यायची नाही, तर भक्ती करायची. भक्ती हा शेवटचं ध्येय आहे, हे वारकरी संप्रदायानं सांगितलं. भक्तीमध्ये किती सामर्थ्य आहे हो, जबरदस्त सामर्थ्य. म्हणजे पाण्यामध्ये भक्ती मिसळा, तीर्थ बनतं. अन्नामध्ये भक्ती मिसळली तर प्रसाद बनतो. गीतामध्ये भक्ती, गाण्यामध्ये भक्ती मिसळली की अभंग बनतो त्याची. घरामध्ये भक्ती असेल तर बघा, घराचं मंदिर बनतं. भक्ती पाहिजे. कामात भक्ती ठेवली तर काम वाटत नाही, तर सेवा होते. यात्रेमध्ये भक्ती असेल तर तीर्थयात्रा होते. भक्तीनं प्रत्येकानं वर्तन करायला पाहिजे. आणि भक्ती हेच उद्दिष्ट, हेच ध्येय. मोक्ष नको, भक्ती पाहिजे. ही देणगी वारकरी संप्रदायानं दिलेली आहे. आणखी महत्वाची गोष्ट, कर्मकांड करू नका. अरे काय राजा, हे कठीण आहे. काही लोक कर्मकांड केलं तरच भगवान प्रसन्न होतो, ईश्वर प्रसन्न होतो. वारकरी संप्रदायाने कर्मकांड करू नका, केवळ नामजप करा, राम कृष्ण हरी, बस. केवढं मोठं तत्वज्ञान या नामजपात आहे. तुम्ही पूजा अर्चा कर्मकांड वेगळं काय करू नका. नामजप केला तरी तुम्ही भक्ती मार्गात आहात, तुमचं ध्येय साध्य होतं. मुक्तीपेक्षा भक्ती श्रेष्ठ आहे सांगितलं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे प्रपंच नेटका करा. तुम्ही संन्यास घेऊ नका. तुम्ही तुमचा व्यवसाय जो आहे तो सोडू नका. म्हणजे बघा, दळण दळताना सुद्धा मला मदत करते रुक्मिणी, पांडुरंग मदत करतोय, पीठ येत आहे, काम वाटत नाही. जेव्हा गोरा महाराज मडकी भाजायचे त्यावेळी शेती करणारे प्रत्येक क्षेत्रामध्ये बघा, जे भक्त झालेले आहेत, जे ह्या वारकरी पथातले संत आहेत, त्या प्रत्येकाने आपलं कार्य केलं. कार्य सोडून तुम्ही भक्ती करू नका. हा मोठा संदेश जो आज आवश्यक आहे. तुम्ही नोकरी करा, व्यवसाय करा आणि भक्ती करा, हा संदेश त्यांनी दिलेला आहे. आणखी एक मित्रांनो महत्वाची गोष्ट, भांडण, द्वेष, मत्सर, सूड घेणं, ह्या
सर्व गोष्टी टाळून आदर, प्रेम, मदत हे करा, हे वारकरी संप्रदायाने सांगितलं जगाला. आणखी म्हणजे व्यसनापासून दूर राहा. मी मफतलाल गिरडीमध्ये काम करत होतो, मला आठवतं, व्यसनी माणसाला माळ घातली ना की तो इतका बदलतो, व्यसनापासून दूर जातो. सांगून नाही समजत, पण ती माळीला हात लावला की बस विठ्ठल रामकृष्ण हरी, व्यसनापासून दूर राहायचं. हे वारकरी संप्रदायाने अनेकांना व्यसनापासून दूर केलेलं आहे, हे महत्वाचं आहे. नंतर सर्व सामान्यासाठी भक्ती मार्ग हा खुला केला. क्लिष्ट होता, मंत्र तंत्रात अवडंबरात तो लुडबुडलेला होता, त्याला मुक्त केलेलं आहे. आणखी महत्वाची गोष्ट, माणसाच्या अंगचे गुणसंपदा हे जोपासा, हे सांगितलंय. नीती चारित्र्य यांचा आग्रह वारकरी संप्रदायाने केलाय. ज्ञान, कर्म आणि भक्ती याचा आग्रह केलेला आहे. भागवत धर्म म्हणजे वारकरी धर्म, मानवतेचा धर्म. आपल्याकडे हेच सांगितलेलं आहे, माणसानं माणसाची माणसासारखं वागावं. जगातल्या कुठल्याही संस्कृतीमध्ये हे सांगितलेलं नाही. इतका श्रेष्ठ वारकरी संप्रदाय आज संपूर्ण जग त्याचा अभ्यास करत आहे. तुम्हाला माहिती असेल, जेव्हा आपण वारीला जातो, पूर्वीच्या काळी तर या टुरिस्ट कंपन्या नव्हत्या. आता या टुरिस्ट कंपन्या झाल्या. काय घ्यायचं? पीठ घ्यायचं, पाणी तिथलंच घ्यायचं, 3 दगड मांडायचे, तिखट घ्यायचं, आणि सासू सासरे वाट बघतात कधी आषाढी एकादशी आहे, पंढरपूरला जायचं आहे. दुःख चिंता विसरून वारीला चालले, आणि सून आणि मुलगा वाट बघतात, त्यांना मोकळेपणा मिळतो. सासू सासरे गेले पंढरपूरला, बरं चालत जायचं, पैसे नकोत. आणि महत्वाची गोष्ट, भक्ती हे श्रेष्ठ. आणि तुम्ही बघितलं असेल, कळसाचं दर्शन म्हणजेच पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन. जेवढं मूर्तीला महत्व आहे तितकंच महत्व कळस आहे मंदिरावरचा, त्याला आहे. वारीला जाण्याची भक्ती हेच साध्य, हेच ध्येय. तुमच्यापैकी किती लोक वारीला गेले? जरा हात वर करा, मला पटतो ते. वारीला गेलेला आहात आषाढी एकादशीला एक दिवस तरी. अरे मी सांगतो, एकदा तरी जा. मी जाऊन आलो आहे, एक दिवस तरी वारीमध्ये जाऊन बघा. काय सांगू, साधेपण आपले सगळे जे गर्व, मत्सर, द्वेष हे सगळे षड्रिपूत गळून पडतात. नतमस्तक होतो आपण. आणि पंढरपूरला गेल्यानंतर विठ्ठलाचं मूर्तीचं नाही, कळसाचं दर्शन हे आताच्या तरुण वर्गाला पटायला लागलेलं आहे. म्हणून तरुण वर्ग वारीला जात असतो. आणि आपला हा तर कोकणचं पंढरपूर, इथे येत असतात. क्षुद्र देवतांची भीती वाटायची, भीती घातली जायची. निर्भयता, तुम्ही बघा, आपल्याला लुटलं जातं. म्हणजे माफ करा, इथे कोण डॉक्टर असतील, वकील असतील, पण हे जे व्यवसाय करणार आहेत ना, एक्सरे काढला डॉक्टरनी असा बघतो आणि घाबरवतो पहिलं, म्हणजे मग पैसे देतो पेशंट. काय वकील, सगळे व्यवसाय. अगदी मंदिरांमध्ये गेला तरी उत्तरेकडे मंदिरांमध्ये जा, लुटलं जातं काही वेळा. अशा वेळी निर्भयता पाहिजे, आणि ती निर्भयता होतो. मित्रांनो, शेवटचं आणि महत्वाचं वारकरी पंथाने दिलेली देणगी ती म्हणजे वात्सल्य. तू माझी आई आहेस, मी तुझं मूल आहे. म्हणजे भक्त आणि ईश्वर यांचं नातं, हे नातं कसं आहे? मूल आणि आईसारखं नातं आहे. आणि ते नातं हे प्रत्येकाला हृदयाचा स्पर्श करणार असतं. आणि त्या दृष्टीनं आहे. मला माहिती आहे वेळ कमी आहे, पण तुम्हा सर्व भाविकांना, सावंतवाडीकरांना माझा नमस्कार. इथे आल्यानंतर खरोखर हे दर्शन घेतल्यानंतर मला आनंद झाला. तुम्हालाही नक्की सावंतीकरांना हे एक वैभव आहे विठ्ठल मंदिर. आणि मंदिराचे जे अध्यक्ष आहेत, कमिटीचे, त्यांना सांगतो, हे मंदिर अतिशय उत्कृष्टपणे चाललेलं आहे. आज मला दर्शन झालं विठ्ठल रुक्मिणीचं दागिने घालताना, मी तिथं होतो, बघितलं.
खरं सांगू का, हेच आपलं वैभव. आपलं सगळे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर गळून पडतात आणि आपण नम्र म्हणतो आणि माणसाने माणसाची माणसासारखं कसं वागावं याचं शिक्षण इथे मिळतं. धन्यवाद. अच्छा, मगाशी ज्यांचा उल्लेख विठ्ठल भक्त दीक्षित असा केला त्या ताई सावंतवाडीकरांचे आभार व्यक्त करतायत. ऐकूया. सगळ्यांना नमस्कार माझा. अमोल जीवन सुवर्ण संधी म्हणा, त्यजुनी आळसपणा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. अमोल जीवन सुवर्ण संधी, त्यजुनी आळसपणा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. भाऊंच्या स्मरणार्थ मी एकच कडवास आपल्या सगळ्यांसमोर म्हणलेलं आहे. वेळेचं बंधन आहे. सगळ्या सावंतवाडीकरांचे मी अनंत आभार मानते, कारण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी, सावंतवाडीतील पांडुरंगाच्या प्रेमापोटी आज मला इथे मानाने सन्मानाने बोलवण्यात आलं आहे. आणि मी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्या प्रकाशनासाठी खूप कष्ट घेणारे स्वामी भाऊ मसूरकरांचे आवडते भक्त ठाकूर साहेब यांना मी बोलवते आणि माझ्याच तर्फे मी त्यांना श्रीफळ आणि शाल देऊन त्यांचा सन्मान करते. प्रकाशक वेंगुर्लेकर या त्या वहिनीला थांबायला सांगतो. दोन वहिनी 2 मिनिटं जवळ सांगतो तुम्ही हो प्रकाशक सांगतो ना. प्रकाशक संजय वेंगुर्लेकर यांचा हृदय सत्कार ताईंच्या हस्ते करतात. पुस्तकासाठी अनंत श्रम घेतलेले आहेत, तर माझ्यातर्फे आणि एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद दीक्षिताई. धन्यवाद. या ठिकाणी शिवसेना तालुका वेंगुर्ला प्रमुख श्री नितीन मांजरेकर इथं आलेले आहेत. त्यांना इथे घेण्याची विनंती करतो आणि त्यांनी श्री लक्ष्मण ठाकूर आणि सौरूपा मॅडम यांना या ठिकाणी सन्मानित करावं. नितीन मांजरेकर या. दोघं इथेच उभे राहा, नंतर तुम्ही आभार माना. ह्याच्यानंतर आभार प्रदर्शन आहे. अगदी 2-3 मिनिटामध्ये आम्ही 1 मिनिट देतो. हो आहेत ते सगळे देतो. नाही नावच फक्त घ्या. तुमच्याचकडे आहे, तुमच्याचकडे आहे. बघूया या. इथे एक सुंदर अशी विठ्ठल रुक्माई मूर्ती दोघांना देण्यात येते. सचिन वालावलकर आपण जरा आपले जे पुष्पगुच्छ आहेत ते घेऊन या. कुडाळ देशस्थ आद्यगौड ब्राह्मण युवक मंडळ कुडाळ यांच्या वतीने कुठे आहेत ते हे घ्या. हे घ्या. पहिले आपण हो लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर. त्यानंतर 1 मिनिट थांबा तुम्ही जरा. दक्रू सोमण यांनाही आपण या निमित्ताने पुष्पगुच्छ देणार आहात. त्यानंतर
सचिन वालावलकर यांना पुष्पगुच्छ देण्याची विनंती श्री अनिल सामंत यांना आहे. श्री अनिल सामंत. नाही आहेत. योगेशही गेले, सांगून गेले ते दोघे गेले. ओके, तुम्ही द्या. घ्या, घ्या, घ्या. सचिन वालावलकर. आणि या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्यासाठी आणि हा कार्यक्रम संपन्नतेकडे नेण्यासाठी मी श्री लक्ष्मण ठाकूर यांना इथे येण्याची विनंती करतो. ठीक आहे, तुम्ही आदरणीय व्यासपीठ, ह्या कार्यक्रमाचा गोड मी आभार प्रदर्शन करत आहे. आज पहिलं डॉक्टर सोमण सर, मी यांना गेले महिनाभर भेटतोय. खरंच एक ऊर्जा आहे त्यांच्यातून मिळाली मला. त्यानंतर केसरकर सर, मी जाऊन आलो मुंबईला, त्यांना भेटलो, आजारी होते तरी पण ते आले, त्यांचेसुद्धा आभार. त्यानंतर ढवळ सर आले, त्यांचेसुद्धा आभार. सौभाग्यवती सुनीता दीक्षित, त्यानंतर प्रकाशक संजय वेंगुर्लेकर, या उपसमितीचे अध्यक्ष श्री नार्वेकर सर, आपले पत्रकार मित्र, माझे कोल्हापूरचे मित्र, माझे मुंबईचे मित्र, तसेच इतर माझी जी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे माझे शेजारी, तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की मी जवळपास 2000 प्रती काढल्या. आणि पहिले माझे कोल्हापूरचे अभय तेंडुलकर म्हणून आलेले आहेत. त्यांनी नुसतं पुस्तक बघितल्या त्यांनी वारकरी संप्रदायाला भेट देण्यासाठी 100 प्रती घेतल्या. त्यात माझे शेजारी सोयरोबनाथ आंबिये यांचे वंशज श्री रामनाथ आंबिये यांना मी सोयरोबातांची माहिती देण्यासाठी विचारण्यासाठी आणि लिहिण्यासाठी गेलो होतो. तर त्यानंतर त्यांनी ते पुस्तक पाहिलं. त्यांनी 200 प्रती माझ्याकडून घेतल्या आणि त्या प्रती वारीमध्ये आम्ही पंढरपूरला जातो तेव्हा त्यांनी वाटायला झालं. तर रामनाथ आंबे जर असतील तर त्यांनी कृपा करून स्टेजवर यावं. त्यानंतर आमचे अविनाश सुभेदार सर आज नाही आहेत, ते बाहेर दौऱ्यावर गेलेत. त्यांनीसुद्धा 100 प्रती घेतल्या. जवळपास मला 400 प्रती ह्या प्रकाशनाच्या दिवशी आधीच बुक झाल्या. तर मी खरंच सगळ्यांचे आभार मानतो. परत कोणी राहिले असेल त्यांचे आभार मानतो. स्टेज, लाऊड सिस्टीम, इतर कोण राहिले असतील त्यांचेसुद्धा आभार मानतो. आणि आता काही वेळातच ते आलेले आहेत, प्रथमेश आणि मुग्धा. हा कार्यक्रम त्या सुरू होईल. तोपर्यंत एक प्रसाद म्हणून आम्ही तुम्हाला एक बुंदीचा लाडू आणि पाणी प्रत्येकाला दिलं जाईल. धन्यवाद. ॲडव्होकेट रामनाथ आंबिये आपण असाल तर या ठिकाणी पुस्तक प्रकाशन सोहळा हा संपन्न झाला असं आम्ही जाहीर करतो. आणि 5 ते